सो हॅलो आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? फाईन येऊ सर. शकता. तुम्ही कसे आहात? थँक्यू. मी पण बरा आहे. आता आपण हे जे सिलेनियम विथ जावा नवीन जे सिरीज सुरू करत आहोत, ही पूर्णपणे मराठीत राहील आणि लेटेस्ट ह्याच्यावर राहील. बेसिक टू ॲडव्हान्स लेवल हे पूर्ण आपण कव्हर करणार आहोत, ए टू झेड. त्याच्यामध्ये काही राहील अशी शंका मुळीच धरू नका आणि व्यवस्थित आपण पूर्णपणे ग्राउंड लेवल जे कोणी मेकॅनिकल बॅकग्राऊंड आहेत, नॉन आय टी बॅकग्राऊंड आहेत, तर त्यांच्यासाठी म्हणून हे पूर्णपणे यु नो द म्हणजे त्यांना एक नवीन दिशा मिळेल ह्या सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये एंट्री करण्यासाठी डेफिनेटली. आणि ऑटोमेशनसाठी आता खूप खूप डिमांड आहे. सो वी आर गोइंग टू कॉन्सन्ट्रेट ऑन दिस ऑटोमेशन टू, राईट. आणि हे सिलेनियम विथ जावा आता डिमांडमध्ये आहे आणि जॉब ओपनिंग्स खूप आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जॉब मिळणार म्हणजे मिळणार 101% गॅरंटी. ओके. सो तुम्ही पण इक्वली एफर्ट्स टाका. जे काही एक्सरसाइज देईन, असाइनमेंट्स देईन तुम्हाला, होम असाइनमेंट्स, त्या तुम्ही कंप्लीट करत जावा. ओके. त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट जास्त करा की काय आपण शिकत आहोत. ओके. समजून घ्या पर्टिक्युलरली की आपल्याला काय सांगतायत सर, कसं सांगतायत, सो हे सगळं झाल्यानंतर तुम्ही एक्सरसाइजवर जास्त करून भर द्या. आणि डे टू डे ना नवीन गोष्टी खूप येत आहेत. मला तुम्ही आता सिलेनियम विचाराल तर सिलेनियम बद्दल सर तुम्ही थोडक्यात सांगा सिलेनियम बद्दल, तर मी त्याला एक वाक्य सांगेन. एका वाक्यात माझं सिलेनियमचं आहे की हे सिलेनियम विथ जावा वगैरे आहे ना, हा ट्रॅडिशनल अप्रोच झालेला आहे. आणि माझ्या मते किंवा माझा दृष्टिकोन जो आहे ना, इट इज आउटडेटेड आणि यू पीपल हॅव ऑलरेडी लेट. म्हणजे तुम्ही जरा असं लेट केलं आहे. सो एनिवेज फेअर इनफ, इतकाही लेट नाही झाला खरं. कारण मी टेक्नॉलॉजीज बघता मी जरासं थोडंसं आउट ऑफ द बॉक्स येतोय आणि मी तुम्हाला जरासं एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतो. त्याचं रिझन असं आहे की तुम्हा लोकांना सुद्धा माहिती पाहिजे की टेक्नॉलॉजी किती फास्ट चाललेली आहे आणि वास्ट चाललेली आहे. महत्वाचं ते दोन्ही गोष्टी आहेत. कारण टेक्नॉलॉजीमध्ये अजूर डेव्हऑप्स म्हणून तुम्ही ऐकलं असेल किंवा क्लाउड कम्प्युटिंग वगैरे ऐकलं असेल. इव्हन आरपीए रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशन ऐकलं असेल. तर त्याच्यासमोर हे सिलेनियम हे एकदम आय फील दॅट की म्हणजे एकदमच झिरो आहे हो. म्हणजे मला ह्यामध्ये चॅलेंजिंग असं काहीच वाटत नाही आहे. म्हणजे म्हणजे शिकवताना सुद्धा चॅलेंजिंग नाही वाटत आहे बेसिकली म्हणजे इतकं मी यूज टू झालो या सिलेनियमला. खरं ज्यावेळी आपण अजूर डेव्हऑप्स किंवा असे हे नवीन कन्सेप्ट जे आहेत ना, इतकं ऑटोमेशन म्हणजे ए टू झेड सगळं ऑटोमेशन ऑटोमॅटिकली होतं. आता बोला. म्हणजे स्टार्टिंग विथ द टेस्ट केसेस लिहिण्यापासून म्हणा किंवा टेस्ट केस एक्झिक्युशन करण्यापासून तुमचं डिप्लॉयमेंट पर्यंत. ओके. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या इतक्या फास्ट झालेल्या आहेत आणि सुपर्ब झालेल्या आहेत. अमेझिंग वर्ल्ड आहे आय टी इंडस्ट्री म्हणजे. आणि इतक्या नवीन टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत. आता हे सिलेनियम विथ जावा जे आहे आता आपण डेस्कटॉप बेस करत आहोत तर ते AWS वर पण आलेलं आहे. ओके. Amazon वेब सर्व्हिसेसवर, क्लाउडवर आलेला आहे. ओके. त्याला पण आता मोर डिमांड येत आहे. म्हणजे हे ट्रॅडिशनल अप्रोच हा हळूहळू आता कमी होत चाललेला आहे. सो एनिवेज आता हे तुमचं स्टार्टअप असल्यामुळे, तुम्ही जे सुरू करत असल्यामुळे हे स्टार्टअप म्हणून ठीक आहे. खरं तुम्ही सुद्धा फास्ट जा. कारण ऑलरेडी लेट झालंय तुम्हाला ऑटोमेशनमध्ये एंट्री करायला, असं मी म्हणेन. सो त्यामुळे खूप खूप इतक्या गोष्टी नवीन आलेल्या आहेत डे टू डे पाहायला गेलं तर. ओके. आणि अमेझिंग आहेत, अमेझिंग. म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करणार अशा प्रकारच्या गोष्टी आता आहेत. ओके. आणि कारण ह्या मी करत आहोत, मी अपडेट करतोय, अपस्किल करतोय मला स्वतःला ना, त्यावेळी इतकं छान वाटतं मला, की अरे हे काय आहे सिलेनियम तर त्याच्यासमोर काहीच नाही वाटतं. इट्स लाइक दॅट. सो एनिवेज प्रत्येकाच्या मी काही सिलेनियमला हे करत नाहीये. खरं हे ट्रॅडिशनलचे अप्रोचेस आहेत थोडक्यात. आणि आता कंपनी सुद्धा काय करतायत वेगवेगळ्या, की ते पण क्लाउडवर शिफ्ट होतात. ओके. राइट. मूव्ह होतात म्हणूया आपण थोडक्यात. तर सगळं मायग्रेशन हे क्लाउडवर चाललेलं आहे. सगळं क्लाउड बेस. इव्हन आता आपण इन्स्टॉलेशन करणार हे डेस्कटॉप बेस ॲप्लिकेशनवर करणार. तुमच्या सिस्टम्स आहेत, त्या सिस्टम्सवर आपण रेकॉर्डिंग सॉरी वी आर गोइंग टू इन्स्टॉल इट सम द सॉफ्टवेअर्स अँड ऑल. तर ते ते आता सगळं क्लाउडवर आहे ऑलरेडी अवेलेबल. तर तुम्ही जस्ट लॉग इन करायचं आणि यू कॅन स्टार्ट. म्हणजे तुमच्या ऍक्टिव्हिटीज ज्या काही आहेत, तुमचं स्क्रिप्ट रायटिंग वगैरे एक्सेट्रा एक्सेट्रा ते तुम्ही चालू करू शकता. यू डोंट नीड टू इन्स्टॉल दॅट सॉफ्टवेअर ॲट ऑल. तुम्हाला सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायची गरजच नाही लागणार आहे. इट्स लाइक दॅट. इट्स अ मॅजिक अँड इट्स व्हेरी ब्युटी ॲक्च्युअली ठीक आहे. सो डेफिनेटली आय विल ट्राय की मी प्रयत्न करेन तुम्हाला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करेन की काय अजून आहे. ठीक आहे, हे नवीन आलेलं आहे, ह्याचे इंट्रोडक्शन तरी ऍटलिस्ट मी तुम्हाला डेफिनेटली देईन.
आणि तुम्ही सुद्धा प्रॅक्टिस घरी करत जावा. ठीक आहे. चालेल. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे या ऑप्टिमिझम कॉम्प्युटर एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये आणि आपला जो प्रॅक्टिकल अप्रोच राहणार आहे टोटली राईट. थेरॅटिकली बिलकुल काही नाही. थेरॅटिकली वाटल्यास रेफरन्सेस हवेत तर रेफरन्सेस तुम्ही घेऊ शकता. तुम्हालाही माहिती आहेत रेफरन्सेस कुठे कुठे चांगले मिळतात आणि तुम्ही ते बघून सुद्धा तुम्ही करू शकता. खरं प्रॅक्टिकली रिअल टाइम मध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स काय येतात हे मी तुम्हाला शिकवणार आहे. माझ्याकडून काय शिकाल तुम्ही असं विचाराल तर तुम्ही माझ्याकडून रिअल टाइमला जे काही प्रॉब्लेम्स येतात ते डेफिनेटली तुम्ही हँडल करू शकाल. या लेवल पर्यंत डेफिनेटली तुम्ही शिकाल. ओके, राईट. सो ऑल द बेस्ट अँड हॅपी लर्निंग. लेट्स एन्जॉय द सेलेनियम विथ जावा ट्रेनिंग. चल, तर आता क्वेश्चन एक आपण घेऊया जनरली. ओके, की सिलेनियम पहिला क्वेश्चन असतो इंटरव्ह्यू मध्ये जनरली की व्हॉट इज सिलेनियम. ओके, सगळेजण विचारतात की हे सिलेनियम आहे काय. मग आपण म्हणतो की इट इज अन ऑटोमेशन टूल. राईट. ज्यावेळी तुम्ही त्याचा आन्सर ऑटोमेशन टूल द्याल ना, मी तुम्हाला सांगतो फ्रँकली, तुम्ही रिजेक्ट झालेला आहात. तुम्ही म्हणाल सर काय. हो, तुम्ही रिजेक्ट झालेला आहात कारण सिलेनियम हे ऑटोमेशन टूल नाही आहे. हे एपीआय आहे. एपीआय. आता एपीआय म्हणजे काय मी सांगतो आणि हे ऑटोमेशन टूल का नाही आहे ते पण सांगतो. ओके, so API is nothing but it is an application programming interface. Okay, application programming interface लक्षात ठेवा. ओके, इंटरफेस. आता एक्झाम्पल देतो, रिअल टाइम एक्झाम्पल घ्या ना तुम्ही. हे समजा तुम्ही यू वॉन्ट टू पे द गुगल पे, राईट. गुगल पे एक पीस आहे, एक स्मॉल एंटिटी आहे किंवा एक द मॉड्यूल आहे म्हणूया गुगल पे, राईट. So this is an interface basically. Okay, गुगल पे हा एक इंटरफेस आहे, एक एपीआय आहे आणि त्याच्या थ्रू तुम्ही हे ट्रान्झॅक्शन करता, गुगल पे करता. So this is a real time example of this API. The second example is like say for example की तुम्ही वेबसाईट डेव्हलप करत आहात आणि तुम्हाला द डिरेक्शन म्हणजे गुगल मॅप हवा आहे. ओके, तुम्हाला लोकेशन्स माहिती पाहिजे, तुम्हाला लोकेशन सर्च करायचे आहेत एक्सेट्रा, असं काही तुमचं एक फंक्शनॅलिटी आहे. तर तुम्ही स्वतः ते जाऊन डेव्हलप नाही करणार गुगल ॲप. ओके, गुगल मॅपसाठी तुम्ही जाऊन बघणार का ते गुगल मॅप कसं डेव्हलप करतात, बघूया चला लेट स्टार्ट इट अँड यू कॅन स्टार्ट विथ द स्क्रॅच. नाही, त्याला वेळ लागेल. ओके, एफर्ट जातील त्याच्यामध्ये, टाइम जाईल, राईट. तर त्याच्याऐवजी तुम्ही गुगल मॅपचा जो एपीआय अवेलेबल आहे तो तुम्ही तुमच्या ऍप्लिकेशन बरोबर, वेब बेस्ड ऍप्लिकेशन बरोबर तुम्ही इंटिग्रेट करू शकता. अँड दॅट इज व्हॉट इट इज कॉल्ड एज अन API, ऍप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस. इवन वेब सर्व्हिस पण तुम्ही ऐकलं असेल. ओके, वेब सर्व्हिस टेस्टिंग. आता ज्यावेळी आपण टेस्टिंग हा विषय करतो ना, लक्षात घ्या टेस्टिंग मध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. ओके, सो टेस्टिंग मध्ये टाइप्स आहेत म्हणूया आपण, वेगवेगळे टाइप्स आहेत. जसं की आता आपण कॉन्सन्ट्रेट करणार दॅट इज व्हॉट इन द फंक्शनल टेस्टिंग वर किंवा फंक्शनॅलिटी टेस्टिंग, राईट. फंक्शनल टेस्टिंग वर आता आपण कॉन्सन्ट्रेट करत आहोत. मग परफॉर्मन्स झालं, परफॉर्मन्सचे वेगवेगळे टूल्स झाले. ओके, परफॉर्मन्स टेस्टिंग साठी लोड रनर आहे, जे मीटर आहे, वेगवेगळे टूल्स आहेत परफॉर्मन्स साठी. नंतर थर्ड आहे ते म्हणजे काय, तुम्ही एपीआय टेस्टिंग किंवा ज्याला आपण वेब सर्व्हिस टेस्टिंग असेही म्हणतो, वेब सर्व्हिस टेस्टिंग म्हणतो, मोबाईल बेस्ड टेस्टिंग म्हणतो, मोबाईल बेस्ड ऍप्लिकेशन आहे, मोबाईल बेस्ड टेस्टिंग म्हणतो, राईट. वेगवेगळे टूल्स अवेलेबल आहेत प्रत्येक ह्याला. ओके, नंतर तुम्ही म्हणाल की आता ठीक आहे मला क्लाउड आहे, तर क्लाउड बेस्ड टेस्टिंग साठी सुद्धा वेगवेगळे ऍप्लिकेशन आहेत. एआय बेस्ड टेस्टिंग साठी सुद्धा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेस्टिंग साठी सुद्धा वेगळे टूल्स अवेलेबल आहेत. म्हणजे प्रत्येक टेस्टिंगला हे वेगवेगळे टूल्स अवेलेबल आहेत, हे लक्षात घ्या. ओके, सो आता जे सिलेनियम बेस्ड जावा आहेत ते काही परफॉर्मन्स टेस्टिंग नाही करणार आहे, ते करणार फक्त फंक्शनल टेस्टिंग. मग क्वेश्चन येतो की हे फंक्शनल टेस्टिंग आहे काय, मला फंक्शनल टेस्टिंग सांगू शकाल का, असा एक क्वेश्चन आहे. सो ओके, फंक्शनल टेस्टिंग याचा अर्थ काय की आता फंक्शनॅलिटी से फॉर एक्झाम्पल मोबाईल फोन आहे तुमच्याकडे, तर मोबाईल फोनची मेन फंक्शनॅलिटी काय आहे की कॉलिंग करणे, कॉल रिसीव्ह करणे, कॉल बॅक करणे. ओके, सो हे महत्वाच्या या दोनच गोष्टी आहेत की ज्या
मोबाईल त्याच्यासाठी ऍक्च्युअली युज केला जातो, व्हॉट्सअपसाठी किंवा व्हिडिओसाठी वगैरे नाही केला जात, ऍक्च्युअली कॉलिंगसाठी, राईट. बेसिक फंक्शनॅलिटी म्हणजे मेन फंक्शनॅलिटी त्याची ती आहे, बरोबर. तर ती फंक्शनॅलिटी म्हणजे तुम्ही काय बघता की हा ते कॉलिंग होतंय का, कॉल रिसीव्ह होतो का, दॅट इज द मेन फंक्शनॅलिटी, ती तुम्ही चेक करणार आहात. आता लॉग इन घ्या ना उदाहरणार्थ. तर लॉग इन जे आहे, लॉग इन हे क्रेडेन्शियल्स साठी म्हणजे बेसिकली सिक्युरिटी पर्पज साठी यूज केलं जातं, की कोणीही अनऑथराइज पर्सन ते लॉग इन नको करायला म्हणून, राईट. सो हे जे लॉग इन आहे त्याच्यामध्ये आपण काय टाकतो, व्हॅलिड युजर नेम आणि व्हॅलिड पासवर्ड. आता मी अंडरलाईन केलं व्हॅलिड युजर नेम आणि अंडरलाईन केलं व्हॅलिड पासवर्ड. म्हणजे माझं काहीतरी एक एक्सपेक्टेड रिझल्ट आहे, यू वोंट बिलीव्ह इट. करेक्ट, माझं काहीतरी एक म्हणजे ज्यावेळी मी लॉग इन करेन, तर लॉग इन केल्यानंतर काहीतरी म्हणजे माझ्याकडे म्हणजे अपेक्षा आहेत त्याच्याकडून, त्या ऍप्लिकेशन कडून, की ते तसं बिहेव्ह करायला पाहिजे. यु नो व्हॉट आय हॅव, की माझ्याकडे सम एक्सपेक्टेशन्स आहेत की ऍप्लिकेशन शुड बिहेव लाईक दॅट. करेक्ट, म्हणजे एक मी म्हणेन की एक्सपेक्टेड रिझल्ट आहे. ओके, तर एक्सपेक्टेड रिझल्ट विथ ऍक्च्युअल रिझल्ट हे तुम्ही कंपॅरिझन करा, ते ऍक्च्युअली तसंच बिहेव करतं का, राईट. अँड दिस इज व्हॉट इट इज कॉल्ड एज अ फंक्शनल टेस्टिंग. फंक्शनल टेस्टिंग कशाला म्हणायचं, की ज्याचं एक्सपेक्टेड आणि ऍक्च्युअल रिझल्ट दोन्ही मॅच होतात का हे तुम्ही ट्राय करा. यू कॅन टेक एनी रिअल टाइम एक्झाम्पल, तुम्ही काहीही कुठलंही एक्झाम्पल घ्या. ओके, आता मोबाईल फोन स्विच ऑफ करायचा आहे, सो स्विच ऑफ इज अ वन फंक्शनॅलिटी. स्विच ऑफ केल्यानंतर काय व्हायला पाहिजे, मोबाईल स्विच ऑफ व्हायला पाहिजे. सो ते होतंय का, सो ऍक्च्युअली तुम्ही काय करणार, मोबाईलला क्लिक करणार, बघणार स्विच ऑफ होत आहे का, येस, इट इज गेटिंग स्विच ऑफ. सो दिस इज व्हॉट इट इज कॉल्ड एज अ फंक्शनल टेस्टिंग. आणि हे आता आपण जे सिलेनियम जे यूज करणार आहोत ते फंक्शनॅलिटी टेस्टिंग साठीच करत आहोत. बरं, आता मी अज्युम करतो की तुम्हाला सगळ्यांना मॅन्युअल टेस्टिंग येत आहे. आणि आता आता आपण ऑटोमेशन टेस्टिंग मध्ये जाणार आहोत. पहिला क्वेश्चन, ओके, व्हॉट इज ऑटोमेशन टेस्टिंग. ओके, पहिला क्वेश्चन की ऑटोमेशन टेस्टिंगची डेफिनेशन काय होईल. बट ठीक आहे, चला पहिल्यांदा मॅन्युअल टेस्टिंगची डेफिनेशन तरी अंडरस्टँड करूया, अँड देन वी कॅन स्टार्ट विथ द ऑटोमेशन टेस्टिंग. तर माझं म्हणणं असं आहे की मॅन्युअल टेस्टिंग जे आहे, ओके, मॅन्युअली आपण टेस्ट करतो ऍप्लिकेशनला, राईट. ओके, सो द टेस्टिंग इज परफॉर्म मॅन्युअली विच इज कॉल्ड एज मॅन्युअल टेस्टिंग. बरोबर आहे. म्हणजे तिथे आपण एक्सपेक्टेड रिझल्ट एक एक्सेल शीट मेंटेन केलेली असते, त्याच्यामध्ये टेस्ट केसेस लिहिलेले असतात, टेस्ट सिनारिओज असतात, टेस्ट स्टेप्स असतात, व्हॉट एव्हर इन नंबर ऑफ द कॉम्पोनेंट्स आहेत. आणि आपण मग एक्सपेक्टेड ऍक्च्युअल रिझल्ट काय आहे त्याच्यावर पास फेल असेल तर मग आपण डिफेक्ट लाईफ सायकल फॉलो करतो, की डिफेक्ट असेल तर. ठीक आहे, सो दिस इज ऑल अबाउट द मॅन्युअल टेस्टिंग. मग आता ऑटोमेशन मध्ये वळूया आपण. सो ऑटोमेशन टेस्टिंग जे आहे ते म्हणजे काय, तर ते टेस्टिंग इज परफॉर्म द युझिंग अन ऑटोमेशन टूल. व्हेरी सिम्पल डेफिनेशन टीम. बघा लॉजिकली द्या, मी म्हणतो की बुकिश नॉलेज मध्ये जाऊ नका तुम्ही. बरेच ऑथर प्रत्येक जण प्रत्येकाची डेफिनेशन वेगवेगळी असेल. ओके, राईट. खरं टेस्टिंग इज परफॉर्म, बघा किती सोपा आन्सर आहे. ओके, सो टेस्टिंग इज परफॉर्म using an automation tool. Okay, finish. And this is what it is called as an automation testing. ठीक आहे. आता ऑटोमेशन टूल, तुम्हाला माहिती आहे मार्केटमध्ये किती ऑटोमेशन टूल्स आहेत, यू वोंट बिलीव्ह इट. मोर दॅन 500 ऑटोमेशन टूल्स आर अवेलेबल इन द मार्केट. आणि आउट ऑफ विच सिलेनियम, नंतर युएफटी युनिफाईड फंक्शनल टेस्टिंग, मायक्रोफोकसचं युएफटी 1, ओके, राईट. नंतर टेस्ट कम्प्लीट, कॅटलॉन स्टुडिओ, हे आता टॉपचे काय आहेत ऑटोमेशन टूल्स आहेत ती, राईट. सो म्हणजे मोर दॅन 500 टूल्स आहेत, लक्षात घ्या. आणि आता डे टू डे तुम्ही बघाल ना, म्हणजे फार सुंदर सुंदर टूल्स येत आहेत. ओके, म्हणजे मी त्याचं वर्ण म्हणजे आता तुम्हाला एक्सप्लेन पण नाही करू शकत आहे, की मग तुम्ही म्हणाल की सर सिलेनियम सोडा, आता आपण त्याच्याकडे जाऊया, असं पण होऊ शकतं. इतकं इतकं म्हणजे आहे ऍक्च्युली इफेक्टिव्ह आहे ते. इट्स व्हेरी दिस थिंग इंटरेस्टिंग ऍक्च्युली. ठीक आहे, असो. सो आता नेक्स्ट क्वेश्चन येतो की तुम्ही मॅन्युअल टेस्टिंग वर आहात आणि आता ऑटोमेशन मध्ये जाणार आहात, तर आपल्याला काय काय ऑटोमेशन मध्ये जाण्यासाठी, ओके, व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, की ऑटोमेशन मध्ये जाण्यासाठी आपल्याला कुठले पॅरामीटर्स कन्सिडर करावे लागते, करेक्ट. किंवा वाय वी हॅव टू गो विथ अन ऑटोमेशन टूल. म्हणजे क्वेश्चन असतो की वाय ऑटोमेशन टेस्टिंग, राईट. व्हेरी सिम्पल क्वेश्चन, का मी ऑटोमेशन टेस्टिंग बरोबर जाऊ, करेक्ट.
राईट. सो आता ऑटोमेशन टेस्टिंग बरोबर का जायचं? तर पहिली गोष्ट आहे की ते फास्ट आहे. ओके, क्विक आहे ऍज कम्पेअर विथ म्हणजे आपण सायलेंटली काय सांगत आहोत इथे, थोडक्यात काय सांगतोय की हे जे ऑटोमेशन टेस्टिंग आहे ना, त्याचे आपण फीचर्स बघतो आहोत. इनडिरेक्टली काय बघतो, त्याचे फीचर्स बघतो की हे फीचर्स काय आहेत. तर ते फास्ट आहे एक, म्हणजे सेकंड आहे ते रिलायबल आहे. ओके, रिलायबल. देन द प्रोग्रामेबल, एनहान्सेबल. ओके, आपण एनहान्स करू शकतो, प्रोग्रामेबल आहे, रिलायबल आहे. ओके, राईट. तर हे आहेत ऑटोमेशनचे काही फीचर्स. राईट. फक्त वन टाइम एफर्ट्स आहेत तुमचे, की एकदाच तुम्हाला फार काही एफर्ट्स टाकायचे असतील ते तेवढे एकदाच टाकायचे आहेत, आणि हे तुम्ही रिग्रेशन टेस्टिंगसाठी बेसिकली यूज करू शकता. राईट. म्हणजे त्याच्यासाठी म्हणून हे द वाय दिस ऑटोमेशन. आणि एनहान्सेबलचा अर्थ काय? एनहान्स, राईट. आता एनहान्सचा अर्थ येतो की मॉडिफिकेशन किंवा काही न्यू इम्प्रुव्हमेंट असेल तर त्याला आपण ऍड करणे. आता समजा मी XYZ काहीतरी स्क्रिप्ट केली आहे आणि XYZ मध्ये मला आता ABC ऍड करायचं आहे. ओके, जस्ट एक्झाम्पल देतो. किंवा लॉग इन फंक्शनॅलिटी माझी घेतलेली आहे मी. आता लॉग इन फंक्शनॅलिटी मला ऍड टू कार्ट फंक्शनॅलिटी ऍड करायची आहे. तर ऍड टू कार्टची फंक्शनॅलिटीची स्क्रिप्ट मी त्याच्यामध्ये ऍड करू शकतो किंवा एनहान्स करू शकतो. ओके, राईट. आणि फास्ट आहे, रिलायबल आहे, मेंटेनेबल एक आहे. व्हेरी इम्पॉर्टंट. मेंटेनेबल, व्हेरी इम्पॉर्टंट. कुठलीही काहीही गोष्ट असो, महत्वाचं म्हणजे मेंटेन करणे. राईट. ऑलरेडी एक्झिस्टिंग प्रोजेक्ट्स असतात आणि ते मेंटेनन्स फेज मध्ये जास्त असतात ऍक्च्युली. ओके, तर मेंटेनन्स करणे म्हणजे काय आहे थोडक्यात, की जी काही स्क्रिप्ट आहे, एक टर्म्स सांगतो, त्या टर्म्स लक्षात ठेवा तुम्ही. त्याला चेंज रिक्वेस्ट म्हणतात. ओके, CR म्हणजे चेंज रिक्वेस्ट. आता हे चेंज रिक्वेस्ट म्हणजे काय, आधी मी क्लिअर करून देतो. क्लायंट आहे आणि क्लायंटची काही रिक्वायरमेंट असतात आणि त्याचं साइन ऑफ होतं. म्हणजे आपण म्हणतो की हा, आता मी आता क्लायंट आहे धरूया आणि तुम्ही डेव्हलपर्स आहात, टेस्टर्स आहात. तुमची टीम एक टेस्टर्सची आहे. ओके, आणि मी क्लायंट आहे समजा, आणि मी तुम्हाला सांगितलं की मला एक वेब बेस्ड ऍप्लिकेशन करायचं आहे आणि ही माझी सगळी रिक्वायरमेंट आहे. ई कॉमर्स वेबसाईट, मला ऑनलाईन सगळे कोर्सेस लॉन्च करायचे आहेत, एक्सेट्रा. सो ही झाली माझी एक रिक्वायरमेंट. मग मी, माझ्या लक्षात आलं, अरे नाही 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 नाही, तिथे एक पेमेंट गेटवे पण टाकावला. मग मी लगेच तुम्हाला सांगणार, तुम्ही डेव्हलपर्स आहात, मी लगेच तुम्हाला सांगणार की नाही नाही, माझी अजून एक रिक्वायरमेंट आहे की मला तिथे पेमेंट गेटवे पण ऍड करायचं. सो दॅट इज व्हॉट अगेन. मग पेमेंट गेटवे मध्ये मग आणखीन काय चेंज करता येईल का? मग लगेच मी लगेच एक 2-3 दिवसानंतर मी परत तुम्हाला रिक्वेस्ट टाकणार की नाही नाही, मला अजून ह्याच्यामध्ये गुगल पे पण ऍड करायचं आहे, QR कोड माझा स्वतःचा जनरेट करायचा आहे, एक्सेट्रा, व्हॉट एव्हर इट इज. मग हे झाले तुमचे चेंज रिक्वेस्ट किंवा एनहान्समेंट रिक्वेस्ट. ER म्हणतो किंवा त्याला CR म्हणतो. चेंज रिक्वेस्ट येत असतात आणि ते आपण, म्हणजे ते असतातच आणि ते एक्सेप्ट करायलाच लागतात. असं नाही म्हणू शकत की नाही तुम्ही नाही काय सांगायचं, मग क्लायंट जाईल तो. सो तसं नाहीये ते. ते आपल्याला चेंज रिक्वेस्ट हे आपल्याला घ्यावेच लागतात, आत्मसात करावे लागतात, त्यांना समजून घ्यावं लागतं आणि ते इम्प्लिमेंट करावेच लागतात. सो अशा वेळी काही काही ते मेंटेन करणे तुम्हाला स्क्रिप्ट ही खूप अवघड जाते. कारण एकदा कोड तुम्ही ऑलरेडी लिहिलेला असतो एक फंक्शनॅलिटीसाठी, आणि दुसरी फंक्शनॅलिटी एकदम अचानक येते आणि ते म्हणतात की नाही नाही, आम्हाला ती फंक्शनॅलिटी नको, आता ही फंक्शनॅलिटी ऍड करा. आणि अशा प्रकारे तुम्हाला चेंज रिक्वेस्ट येतं. जो काही एक्झिस्टिंग कोड असतो तो तुम्हाला सगळा रिमूव्ह करावा लागतो किंवा डिलीट करावा लागतो, आणि मग नंतर हा कोड तुम्हाला नवीन ऍड करावा लागतो. असंही होऊ शकतं रिअल टाइम सिनॅरिओज मध्ये. ठीक आहे. सो इथंपर्यंत सगळ्यांना समजलंय का? अनम्यूट करू शकता, नो वरीज. Yes, sir. Yes, Yes. sir. ओके, करेक्ट. Yes. राईट, sir. राईट. ठीक Uh, आहे. अच्छा, बोला. न्यूज तुम्ही काय स्क्रीन शेअर केली आहे का? येस, स्क्रीन शेअर आहे. नाही, दिसत नाही. दिसत नाही. ओके, नाही. राईट, राईट. ओके, राईट. Yes. आता आता दिसतंय. ओके. राईट, थँक्यू. हा, नाव इट्स विजिबल. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. थँक्यू मंदार. ओके, या. वेलकम. म्यूट करा. uh,
सर मला एक क्वेरी होती हम्म, की ऑटोमेशन आता मोस्टली आपण रिग्रेशन मध्येच यूज करतो, हम्म. पण डिरेक्टली जर का फंक्शनल मध्ये पण म्हणजे तो पण अप्रोच आपण यूज करू शकतो ना, की रिक्वायरमेंट आल्यानंतर डिरेक्टली फंक्शनल मध्येच यूज करता येईल. हा, म्हणूनच मी आता इथे ते चेंज रिक्वेस्ट का टाकलेलं आहे की जर चेंज हम्म. रिक्वेस्ट आली ना तर तुम्हाला तो स्क्रिप्ट जी आहे, तुम्ही आता समजा एक स्क्रिप्ट लिहायला किंवा आता एक्स फंक्शनॅलिटी आली, आपण गृहीत धरूया एक्स फंक्शनॅलिटी आलेली आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्याच्यावर ऑटोमेट करा. तुम्हाला माहिती पाहिजे की ती रिपिटेटिव्ह टास्क आहे का, वेदर इट इज अ रिपिटेबल, करेक्ट है ना. मग आता मी नेक्स्ट क्वेश्चन ऍड करत आहे की तर रिपिटेबल असेल तर डेफिनेटली तुम्ही करू शकता, आणि ती फ्रीज असेल, रिक्वायरमेंट फ्रीज म्हणतो आपण, ओके, की जर ती रिक्वायरमेंट जर फ्रीज असेल, राईट, तर तुम्ही काय करू शकता, फ्रीज असेल तर डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, ऑटोमेशन करू शकता. ठीक आहे, आता आपण हे वाय ऑटोमेशन वगैरे झालं. आता नेक्स्ट क्वेश्चन येतो की विच टेस्ट केसेस आर गेट इन टू दी ऑटोमेशन, which test cases are get into the automation, right? हा क्वेश्चन आहे की आता हे काय आहे, हे ऑटोमेशन, राईट, कुठले टेस्ट केसेस आपण घेऊ शकता. तर तुम्ही जसं म्हटलं की माझी फंक्शनॅलिटी नवीन आहे किंवा मी ते घेऊ शकतो का, येस तुम्ही करू शकता, कारण तुम्हाला माहिती पाहिजे की ती फ्रीज झालेली आहे रिक्वायरमेंट, म्हणजे त्याच्यामध्ये काही चेंज रिक्वेस्ट येणार नाही, एनहान्समेंट रिक्वेस्ट काहीही येणार नाही, तर डेफिनेटली तुम्ही त्याच्याबरोबर जाऊ शकता. क्लिअर आहे? ओके, येस. राईट. सो नाउ नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला की विच टेस्ट केसेस आर गेट इन टू दी ऑटोमेशन. ओके, त्याच्यात कुठल्या टेस्ट केसेस आहेत, पहिलं म्हणजे रिग्रेशन सूट, जसं तुम्ही म्हटलं की रिग्रेशन टेस्ट केसेस मला ऑटोमेट करतात आपण. सो येस डेफिनेटली, सो आय कॅन से दॅट इट्स अ रिग्रेशन स्वीट, राईट. देन द रिपीटेटिव्ह, रिपीट होतात त्या रिपीटेटिव्ह टेस्ट केसेस. आता रिपीटेटिव्ह टेस्ट केसेस एक्झाम्पल काय येईल, लॉग इन केस, राईट, लॉग इन विंडो आहे, ते मला प्रत्येक वेळी लॉग इन करावं लागतं आणि मग ऍप्लिकेशनला स्टार्ट करावं लागतं, किंवा फंक्शनॅलिटी टेस्ट करावी लागते, लॉग इन करावं लागतं, फंक्शनॅलिटी टेस्ट करावी लागते, लॉग इन करावं लागतं, फंक्शनॅलिटी टेस्ट करावी लागते, राईट. सो दिस इज व्हॉट इट इज कॉल्ड एज अ रिपीटेटिव्ह टास्क, आणि ही जी रिपीटेटिव्ह आहेत त्याला आपण ऑटोमेट करू शकतो. काय काय कुठल्या टेस्ट केसेस आपण ऑटोमेट करू शकतो, हा क्वेश्चन आहे, इंटरव्ह्यू मध्ये विचारला जातो. तर तो म्हणजे रिग्रेशन टेस्टिंग किंवा रिग्रेशन स्वीट, रिपीटेटिव्ह टेस्ट केसेस, करेक्ट, जे रिपीटेटिव्ह होतात, सारखे रिपीट होत असतात त्या टेस्ट केसेस, करेक्ट. देन रिग्रेशन सूट झालं, रिपीटेटिव्ह टेस्ट केसेस झाले, आणखीन कुठले, ज्याला लार्ज इनपुट आहे, द लार्ज इनपुट. आता लार्ज इनपुटचा अर्थ काय, आता फॉर एक्झाम्पल ज्यावेळी आपण लॉग इन विंडो घेतो त्यावेळी दोन फील्ड्स असतील, एक तर युजर नेम आणि पासवर्ड, राईट, आणि हे दोन फील्ड्स मॅन्युअली एंटर करायला काही वेळ लागत नाही, राईट. ओके, एक्झाम्पल दिलं, बट समजा फॉर एक्झाम्पल माझा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे आणि त्या रजिस्ट्रेशन फॉर्मची भरपूर माझ्याकडे काय म्हणतात त्याला आपण, व्हॉट इट इज कॉल्ड एज अ नंबर ऑफ फील्ड्स आर देअर, करेक्ट. ओके, म्हणजे माझ्याकडे खूप फील्ड्स आहेत, 10-12 फील्ड्स आहेत किंवा 15च्या वर फील्ड्स आहेत, एंटर मॅन्युअली प्रत्येकाचं व्हॅलिडेशन करायला किती झालं ते सांगा बघू, राईट. इट्स व्हेरी डिफिकल्ट. ओके, पॉसिबल आहे खरं, तुम्ही एक्झॉस्ट होऊन जाल त्याला की यार काय किती ते परमिटेशन कॉम्बिनेशन प्रत्येक इच फील्डला आपण देणार, बाउंड्री व्हॅल्यू अनालिसिस फॉलो करणार, ओके, प्रत्येक फील्डला चेक करणार की बाबा हा इतकं एंटर होतं का, अल्फा न्यूमरिक होतं का, स्पेशल कॅरेक्टर्स होते का, ओके, त्याचं प्रत्येकाचं व्हॅलिडेशन करत बसणार तुम्ही, राईट. सो इट विल टेक अ लिटल बिट ऑफ टाइम. तर बेटर ऑप्शन आहे त्याच्यापेक्षा की लार्ज इनपुट जिथे आहेत ना तिथे तुम्ही ऑटोमेशन बरोबर जावा, एक्सेल थ्रू डेटा ड्रिव्हन करा, असं माझं स्पष्ट मत आहे. Okay, you should go with the Excel through data driven. So the large inputs are required, right? नंतर आता महत्वाची गोष्ट, करेक्ट, परफॉर्मन्स टेस्टिंग. मी जनरल घेतोय, जेनेरिक घेतोय. परफॉर्मन्स टेस्टिंग, आता विचार करा ना की परफॉर्मन्स टेस्टिंग आपण मॅन्युअली करू शकतो का. समजा तुम्हाला मी ऍक्सेस दिला, ओके, एक वेबसाईटचा ऍक्सेस दिला आणि तुम्हाला एक 10 जणांना, आपण 10 जण रिसोर्सेस आहेत आणि 10 जणांचा आपण लोड टेस्ट करत आहोत. ओके, सो इट्स व्हेरी डिफिकल्ट टू की ऍट अ टाइम की 10 जण हिट करतील त्या बटनवर. ओके, मे बी फ्रॅक्शन्स ऑफ सेकंडचा इकडे तिकडे द प्लस मायनस होऊ शकतो, की कोणी मंदार पहिल्यांदा एंटर करतील, राईट, निखिल नंतर एंटर करतील. सो हे होऊ शकतं ऍक्च्युली, ओके, प्लस मायनस होऊ शकतं इकडे तिकडे.
सो ते परफॉर्मन्स टेस्टिंग जे आहे ते मला मॅन्युअल टेस्टिंग होऊ शकत नाही, मला ऑटोमेशन टूल बरोबरच जावं लागेल, राईट. आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला ते ऑटोमेशन बरोबर जाण्यासाठी परफॉर्मन्स टेस्टिंग जे काही आहे परफॉर्म, वी कॅन यूज इट, गेट इट डन युझिंग दिस ऑटोमेशन टूल. ठीक आहे. नंतर नेक्स्ट आहे इमेज कंपॅरिझन. आता इमेज कंपॅरिझन, सर इमेज कंपॅरिझन कुठे कुठे लागतं? हो, कधी कधी काय होतं की एखादे पर्टिक्युलर इमेज असते. आता एक महत्वाची गोष्ट सांगतो, मला आता लक्षात आली म्हणून पटकन सांगतो की व्हिज्युअल, ओके, UI टेस्टिंग चालू झालेलं आहे. आता हे काय आहे सर, व्हॉट इज दिस? व्हिज्युअल UI टेस्टिंग म्हणजे बटन साईज असेल समजा, फॉर एक्झाम्पल लेट मी जस्ट ड्रॉ दिस इन द फिगर. Okay, see, this is what the login window is. Let me just draw this login window. Okay, try to understand this. आणि ह्याचं सुद्धा आता टेस्टिंग इम्पॉर्टंट झालंय. मेजॉरिटी आता मला प्रोजेक्ट्स जे आले ते ह्याच्यासाठी झालं की ह्याला टूल कुठलं बेस्ट आहे. ओके, सो हे मी डेफिनेटली तुम्हाला नंतर सांगेनच. समजा दिस इज अ युजर नेम फील्ड, ओके, अँड दिस इज वॉट द पासवर्ड फील्ड. ओके, लेट मी जस्ट राईट इट डाउन दिस पासवर्ड फील्ड. ओके, right, okay button एक घेऊया. Let's go to the home, sorry, and then let's try it out. Okay button and cancel button, right. आणि हे fields आहे. आता ह्याचा UI म्हणजे काय? युजर इंटरफेस. ओके, म्हणजे ह्याची साईज आहे, त्याचे पिक्सेल्स आहेत. लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. युजर नेम कुठल्या लोकेशनला आहे, पासवर्ड कुठल्या द कॉर्डिनेट्सला आहे. हे XY coordinates is also very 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 important. बघा, मी जस्ट एक X and Y coordinates देतोय मी. XY coordinates आहे ते, आणि या coordinate बेसवर आपण हे UI बेस्ड टेस्टिंग करतो. इवन द व्हिज्युअल म्हणतात, व्हिज्युअल UI टेस्टिंग. ओके, व्हिज्युअल UI टेस्टिंग. तर हे व्हिज्युअल UI टेस्टिंगला सुद्धा आता डिमांड आहे की ह्याचा मी एक स्नॅपशॉट घेणार. बघा, एक जनरल आयडिया देतोय, आउट ऑफ द बॉक्स आहे, तर माहिती पाहिजे. ह्याची मी स्नॅपशॉट घेणार, या पर्टिक्युलर युजर नेम आणि पासवर्डचा मी ऍप्लिकेशनचा एक स्नॅपशॉट घेणार, तो बेस इमेज म्हणून ठेवणार. ओके, लक्षात येते का? बघा, बेस इमेज म्हणून ठेवणार, आणि ऍक्च्युअल ज्यावेळी रन करेन त्यावेळी तो या बेस इमेजशी कंपॅरिझन करणार, आणि काय डिफरन्स आहे का, इवन जरासा जरी इकडे तिकडे फरक जरासा जरी झाला तरी तो तुम्हाला डिफरन्स दाखवणार. यू वोंट बिलीव्ह इट, इवन द कलर ऑल्सो, कलर कॉम्बिनेशन सुद्धा. मी ह्यामध्ये कलर कॉम्बिनेशन जरी डिफरंट दिले तरी तो ऍक्च्युअली दाखवणार डिफरन्स. एवढा तो इफेक्टिव्ह आहे. सो दिस इज कॉल्ड एज अ व्हिज्युअल UI टेस्टिंग. ठीक आहे. सो लेट मी जस्ट कम बॅक. आपण येऊया परत आपल्या ह्याच्यावर. एक आठवलं पटकन इथे इमेज कंपॅरिझन साठी, म्हणून हे व्हिज्युअल UI मी इथे टेस्टिंग टाकलं. सो इमेज कंपॅरिझन जे आहे बेसिकली, राईट, सो हे कशासाठी यूज होतात की समजा कंपनीचा लोगो असतो एखादे, तर तो कंपनीचा लोगो पण आपण कंपॅरिझन करू शकतो. ओके, कंपनीचा लोगो सुद्धा आपण कंपॅरिझन करू शकतो, आणि त्याच्यासाठी आपल्याला ऑटोमेशन टूल बरोबर जाऊ शकतं. आपण काय व्हिज्युअली म्हणजे मॅन्युअली आपण ते काय कंपॅरिझन करू शकत नाही. अँड दीज आर दी टेस्ट केसेस. सो इंटरव्ह्यू मध्ये क्वेश्चन काय आहे की विच टेस्ट केसेस आर गेट इन टू दी ऑटोमेशन. मग रिग्रेशन सूट झालं, रिपीटेटिव्ह टेस्ट केसेस आहेत, तुमच्या लार्ज इनपुट्स जिथे आहेत तो परफॉर्मन्स टेस्ट केसेस असतील तर त्याला ऑटोमेशन बरोबरच जावं लागेल. इमेज कंपॅरिझन असेल तर इमेज कंपॅरिझन बरोबर जावं लागेल. ओके, सो ऑटोमेशन बरोबरच जावं लागेल. इमेज कंपॅरिझन पिक्सेल टू पिक्सेल मला करायचं असेल तर. ओके, राईट. सो दिस इज ऑल अबाउट द ऑटोमेशन. आता नेक्स्ट क्वेश्चन आला की ठीक आहे, हे सगळे विच टेस्ट केसेस आर गेट इन टू दी ऑटोमेशन वगैरे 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 झालं, ब्ला ब्ला थिंग्स. आता क्लायंटनी रिक्वायरमेंट आणली की नाही, आपण आता मॅन्युअल वर वर्क करत होतो, चला आता वी कॅन स्विच टू दी ऑटोमेशन टूल. आता ऑटोमेशन टूल सिलेक्ट कसं करणार, नेक्स्ट क्वेश्चन आहे. बरोबर आहे की कुठलं ऑटोमेशन टूल बेस्ट आहे, कुठलं सूट होतं, राईट. सो एक लक्षात घ्यायचं प्रत्येक गोष्ट, राईट. हे बघा, आता मी तुम्हाला इथे दाखवतो. Application under test, there are two things. Okay, application under test and system under test. त्याला म्हणतो application under test and system under test. 1 minute, let me just draw it one more thing.
there are two things are very important. So one is called as your automation tool, याला मी automation tool म्हणतो हा. आणि this is your application under test आणि SUT system under test. हे तुमचं ऍप्लिकेशन आहे. एक एक्झाम्पल साठी आता मी लॉग इन विंडोत आहे फॉर एक्झाम्पल, आणि तुमचं ऑटोमेशन टूल आहे. तर हे मी आता सध्या सिलेनियम असं म्हणेन की हे सिलेनियम आपण यूज करत आहोत, सिलेनियम वेब ड्रायव्हर हे आता आपण करत आहोत. आता या दोन गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. मग आता महत्वाचं अशी आहे एक गोष्ट की हे जे काही ऍप्लिकेशन अंडर टेस्ट आहे, तुम्ही जे टेस्ट करणार आहात, लेट मी जस्ट गो लाईव्ह. मी आता इथे एक सॅम्पल ऍप्लिकेशन घेतो, ऑरेंज HRM. ओके, आता या ऑरेंज HRM, सो दिस इज अवर सॅम्पल ऍप्लिकेशन. याला आपण ऑटोमेट करूया, बघूया की कसं होतं. आणि अजून बरेच ऍप्लिकेशन्स आहेत, वेगवेगळे सिनारिओज आहेत, आणि हे जे ट्रेनिंग होईल हे सगळं सिनारिओ बेस्ड ट्रेनिंग होईल. वेगवेगळे सिनारिओज घ्यायचे, त्याला कसं आपण ऑटोमेट करू शकतो, अशा प्रकारे आपण ही ट्रेनिंग घेणार आहोत. सो दिस इज व्हॉट युअर ऍप्लिकेशन. हे ऍप्लिकेशन अंडर टेस्ट आहे, राईट. मी म्हटलं की नाही आपण सिलेनियम बरोबरच जाऊया. खरं मला चेक करायला पाहिजे की सिलेनियम हे जे काही आहे कितपत या ऍप्लिकेशन अंडर टेस्टला सपोर्ट करतं. अंडरलाईन द वर्ड सपोर्ट. माझा क्वेश्चन आला की सर सपोर्ट म्हणजे काय? सपोर्टचा अर्थ असा होतो की हे जे काही इथे तुम्हाला दिसतात त्याला आपण वेब एलिमेंट्स म्हणतो किंवा ऑब्जेक्ट्स म्हणतो. लक्षात घ्या, these are called as a web elements or an objects. तर हे ऑब्जेक्ट्स रेकग्नाइज व्हायला हवे. काय व्हायला पाहिजेत? आयडेंटिफाय व्हायला पाहिजेत. म्हणजे आपण रेकग्नाइज व्हायला पाहिजेत, आयडेंटिफाय व्हायला पाहिजेत. ओके, तरच आपण त्या ऑटोमेशन टूल बरोबर जाऊ शकतो, अदरवाइज नाही जाऊ शकत. ओके, कुठलंही टूल सपोर्ट करेल असं नाही. आपल्याला पहिल्यांदा हे चेक करायला लागेल की ते पर्टिक्युलर द एलिमेंट्स आहेत किंवा पर्टिक्युलर वेब बेस्ड ऍप्लिकेशनचे जे काही ऑब्जेक्ट्स आहेत हे सगळे रेकग्नाइज होतात का त्या टूल बरोबर. ओके, सो हे पहिलं टास्क आहे, लक्षात ठेवा. हे आपल्याला चेक करायला लागेल की सपोर्ट करतं का. ओके, जर सपोर्ट करत असेल तरच आपण त्या ऑटोमेशन टूल बरोबर जाऊ शकतो. कारण आता 500 टूल्स अवेलेबल आहेत, आउट ऑफ विच आपण 5 टॉपचे आपण सिलेक्ट केलेले आहेत समजा, आणि या 5 टॉप मधून आता आपल्याला एक सिलेक्ट करायचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा ना एक पहिली गोष्ट की ऑटोमेशन सुरू करण्याआधी किंवा त्याला पॅरामीटर्स कुठले कन्सिडर करतो की ऑटोमेशन टेस्टिंग सुरू करताना. ओके, सो विच पॅरामीटर वी हॅव टू कन्सिडर टू गेट इन टू द ऑटोमेशन, or what are the different parameters? What are the different parameters should consider get into automation? Okay, right? So get into the automation. आता थोडस टायपोजला हे करा, राईट. आता काय काय आहे की कुठले पॅरामीटर्स आपण कन्सिडर करणार, पहिलं सांगितलं मी तुम्हाला, लक्षात घ्या. एक तुमचा प्लॅटफॉर्म आहे की ते कुठल्या प्लॅटफॉर्मवर, म्हणजे विंडोज बेस्ड प्लॅटफॉर्म आहे काय, iOS बेस्ड प्लॅटफॉर्म आहे. ओके, कुठल्या ह्याच्यावर आहे ते आधी तो प्लॅटफॉर्म एक कन्सिडर करावा लागतो. सो दिस इज व्हॉट इट इज कॉल्ड एज अ प्लॅटफॉर्म. ओके, सी या, राईट, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम. ठीक आहे, ओके, राईट इट डाऊन दिस ऑपरेटिंग सिस्टम. ओके, ओएस आपण म्हणूया प्लॅटफॉर्म म्हणजे, किंवा एन्व्हायरमेंट म्हणूया. ओके, चांगला टर्म आहे. दिस इज व्हॉट एन्व्हायरमेंट. ओके, एन्व्हायरमेंट म्हणूया, एन्व्हायरमेंट. दिस इज गुड, करेक्ट, राईट शब्द आहे प्लॅटफॉर्मच्या ऐवजी एन्व्हायरमेंट इज द राईट. तर कुठल्या एन्व्हायरमेंटला ते सूट होतं, दॅट इज द मेन थिंग. सेकंड आहे की सपोर्ट. आता सपोर्ट म्हणजे काय लक्षात घ्या, दोन प्रकारे सपोर्ट येतो, राईट. एक कस्टमर सपोर्ट असतो आणि एक जो आता मी सांगितलं की जसं वेब बेस्ड ऍप्लिकेशन आहे ते वेब बेस्ड ऍप्लिकेशन रेकग्नाइज होतं का, द ऑब्जेक्ट्स आर गेटिंग रेकग्नाइज. ओके, सो ऑब्जेक्ट रेकग्नायझेशन किंवा आयडेंटिफिकेशन, राईट, हे तुम्ही चेक करा, राईट. आणि आता सपोर्ट म्हणजे आता तुम्हाला जो सपोर्ट पाहिजे तो घ्या वाटल्यास. ओके,
right? So back office support, whatever it is. So that kind of a support that you can just consider. तो पण सपोर्ट कसा आहे कंपनीकडून, राईट? मी आता मायक्रोफोकस UFT घेतलं, तर मायक्रोफोकस ही कंपनी असल्यामुळे त्यांचा सपोर्ट हा मला 24/7 कधीही मी पिंग केल्यानंतर विदिन अ 1 डे आय विल गेट इट. खरं सिलेनियम हे ओपन सोर्स असल्यामुळे त्याचा सपोर्ट मला नाही मिळणार. मला कम्युनिटीज बरोबर जावं लागेल, तिथे क्वेरी टाकावी लागेल, तिथून ज्यावेळी आन्सर येईल, मला हजारो आन्सर्स येतील किंवा ऑप्शन्स येतील. त्या ऑप्शन्स मधला कुठला पर्टिक्युलर ऑप्शन मला सूट होतो ते मला चेक करून मला मग पुढे ते ऑटोमेशन कंटिन्यू करावं लागेल, राईट? बरोबर आहे. तर हा झाला सपोर्टचा मुद्दा. देन द सेकंड, आता प्लॅटफॉर्म एक झालं, एन्व्हायरमेंट काय आहे, सपोर्ट एक झालं, ठीक आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की आता तुम्ही पूर्णपणे एक लिस्ट बनवता, त्या लिस्टमध्ये 5 टूल घेता आणि त्याला आपण म्हणतो की चेकलिस्ट, व्हेरिफिकेशन टूल, चेकलिस्ट. बघा मॅन्युअल टेस्टिंग मध्ये झालं असेल, व्हेरिफिकेशन टूल, चेकलिस्ट. मग चेकलिस्ट म्हणजे काय? तर क्वेश्चन बँक, लिस्ट ऑफ क्वेश्चन्स. ओके, इट्स अ क्वेश्चनरीज. सो लिस्ट ऑफ क्वेश्चन्स असं मी म्हणेन, और इट्स अ क्वेश्चन बँक. ओके, क्वेश्चनरीज, क्वेश्चन बँक. ओके, सो यू आर गोइंग टू प्रिपेअर अ चेकलिस्ट. एक चेकलिस्ट प्रिपेअर करून घ्या तुम्ही. त्याच्यामध्ये 5 टॉपचे, लक्षात घ्या, टॉपचे टूल्स घ्या, प्रत्येकाचे फीचर्स लिहा. ओके, तोच तुमच्या ऍप्लिकेशनला कितपत सपोर्ट करतो बघा, राईट? त्याची प्राइस काय आहे ते पण कन्सिडर करा. कुठल्या प्लॅटफॉर्मला, कुठल्या एन्व्हायरमेंटला तो सपोर्ट करतो, सगळ्या एन्व्हायरमेंटला सपोर्ट करतो, कुठल्या लँग्वेजेसना सपोर्ट करतो, जावा लँग्वेज, पायथॉन लँग्वेज, C#, ओके, पर्ल, कुठल्या लँग्वेजेसना सपोर्ट करतो, किती लँग्वेजेस सपोर्ट करतो, व्हिज्युअल बेसिक स्क्रिप्ट, ओके, त्याला पण सपोर्ट करतो का, जावा स्क्रिप्टला सपोर्ट करतो का, तो हे सगळं झालं. कुठल्या ब्राउझर्सना सपोर्ट करतो ते पण इम्पॉर्टंट आहे. किती ब्राउझर्सना सपोर्ट करतो, म्हणजे तुमची एक्झॅक्ट रिक्वायरमेंट, म्हणजे प्रोजेक्टची रिक्वायरमेंट आणि इथला टूल जो काय आहे तो कितपत सूट होतो ना, त्याची चेकलिस्ट बनवायची आपण, ती व्हेरीफाय करायची. चेकलिस्ट म्हणजे काय, जस्ट टिक मार्क करायचं असतं. ओके, जस्ट यू हॅव टू टिक मार्क इट. ओके, दिस इज व्हॉट दी ऑटोमेशन टूल इज. ओके, ठीक आहे. UFT आहे, सिलेनियम आहे, पेड आहे, कमर्शियल टूल आहे, ओपन सोर्स आहे. ओके, इट सपोर्ट्स मल्टिपल लँग्वेजेस, इट सपोर्ट्स व्हिज्युअल बेसिक स्क्रिप्ट. ओके, तर हे अशा प्रकारे तुम्ही टिक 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 मार्क करू शकता की सपोर्ट किती प्रकारे आहे, बॅक ऑफिस सपोर्ट मिळतो का त्यांच्याकडून, ओके, कंपनीचा सपोर्ट मिळतो का आपल्याला, एक्सेट्रा एक्सेट्रा, व्हॉट एव्हर इट इज. तर ते एक लक्षात घ्यायला लागतं. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे एक असतं, त्याला म्हणतात POC किंवा ड्राय रन. ओके, आता POCचा अर्थ काय, जे नवीन आहेत एकदम त्यांच्यासाठी सांगतो. POCचा अर्थ असतो प्रूफ ऑफ कन्सेप्ट. ओके, एक माहिती असू दे, प्रूफ ऑफ कन्सेप्ट. आता हे प्रूफ ऑफ कन्सेप्ट म्हणजे काय? प्रूफ, PROOF, प्रूफ ऑफ कन्सेप्ट. ओके, हे प्रूफ ऑफ कन्सेप्ट काय आहे? तर बेसिकली साधी गोष्ट आहे. तुम्ही कसं, आता तुम्ही कुठलेही इन्स्टिट्यूट जॉईन करताना किंवा ट्रेनिंग जॉईन करताना तुम्ही काय म्हणता, डेमो द्या सर, डेमो द्या. सो दॅट इज व्हॉट इट इज कॉल्ड एज प्रूफ ऑफ कन्सेप्ट. व्हेरी सिम्पल, फिनिश इट ऑफ, संपला विषय. तसंच आहे प्रूफ ऑफ कन्सेप्ट म्हणजे काय, एक डेमो. आम्हाला डेमो दाखवा की कशा प्रकारे तुमचं टूल आमच्या ऍप्लिकेशनला कसं सपोर्ट करतं, तुम्ही काय फंक्शनॅलिटी टेस्ट करून दाखवलेली आहे, कशा प्रकारे स्मूथली वर्क होतं का, ते सगळं पूर्णपणे 100% ऑटोमेट तुम्ही करू शकाल का, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या प्रूफ ऑफ कन्सेप्ट न होता. मग आता हे ड्राय रन म्हणजे काय एक्झॅक्टली? ओके, आता मला थोडी माहिती आहे की पर्टिक्युलर टूल कॅटलॉन स्टुडिओ आहे, हे माझ्या ऑरेंज HRM ला सपोर्ट करेल. मला थोडी माहिती आहे, आय डोंट नो, राईट? आय नीड टू एक्सप्लोर इट. मला ते एक्सप्लोर करायला लागेल. थोडी मला असं पटकन समजणार आहे की नाही नाही होणार ना, करणार ना, नाही. टेस्ट कम्प्लीट आहे, राईट, UFT आहे, सिलेनियम आहे, मला थोडी समजणार आहे. तर मला ड्राय रन करावं लागेल, राईट? सो ड्राय रनचा अर्थ असा असतो की तुम्ही ते ट्रायल व्हर्जन डाउनलोड करून घ्या, व्हॉट एव्हर इट इज. इफ इट इज अ कमर्शियल देन इट्स अ ट्रायल व्हर्जन, आणि ओपन सोर्स असेल, फ्रीवेअर असेल तर तुम्ही ते काय, त्याला काय ट्रायल व्हर्जन नाहीये, राईट? सो ते मला डाउनलोड करून माझ्या ऍप्लिकेशनशी टेस्ट करून बघावं लागेल की बाबा कितपत तो सपोर्ट करतो, किंवा ते माझे ऑब्जेक्ट्स किती तो रेकग्नाइज करू शकतो ऍप्लिकेशनशी.
हे सर्व चेक करायला लागेल युझिंग अ ड्राय रन. आणि मग तुम्ही तिथे टिक मार्क लिहा की ओके पार्शियली सपोर्ट करतं, फुल्ली सपोर्ट करतं. ओके, सो हे अशा प्रकारे तुम्ही एक चेकलिस्ट बनवावी लागते आणि मग लास्टली तुम्हाला साइन ऑफ करावं लागतं. म्हणजे मॅनेजरचं साइन सिग्नेचर घ्या, अप्रूव्ह करून घ्या आणि मग क्लायंट समोर प्रेझेंट करा. ओके, दिस इज द बेस्ट टूल फॉर युअर ऑटोमेशन प्रोजेक्ट. असं करून तुम्ही तिथे शोकेस करू शकता. क्लिअर आहे सगळ्यांना? आयडिया आली का? येस. येस सर. Yes. Okay, right? Fine. So this is all about the automation बद्दल आपण सगळं आता डिस्कस केलं. हे महत्वाच्या गोष्टी आहेत, इंटरव्ह्यू मध्ये ह्या विचारतात. ओके, म्हणजे पहिल्यांदा की ऑटोमेशन टेस्टिंग काय आहे, का ऑटोमेशन बरोबर जायचं आहे, कुठल्या टेस्ट केसेस आपण ऑटोमेट करू शकतो, किंवा कुठले पॅरामीटर्स, व्हॉट आर द डिफरंट पॅरामीटर्स दॅट वी कॅन कन्सिडर इट while get into this ऑटोमेशन. तर मग प्लॅटफॉर्म आहे किंवा एन्व्हायरमेंट कुठलं आहे ते तुम्हाला बघावं लागेल, पॅरामीटर कन्सिडर करावं लागेल. सपोर्ट कसा आहे किंवा तो ऑब्जेक्ट रेकग्नाइज करतो का, आयडेंटिफाय करतो का. नंतर बॅक ऑफिस मधून किंवा सपोर्ट टीम मधून त्यांच्या तुम्हाला सपोर्ट येतो का 24/7चा. ओके, चेकलिस्ट प्रिपेअर करा तुम्ही, त्या चेकलिस्ट मध्ये त्याचे फीचर्स टिक मार्क करून घ्या. ओके, प्राइस किती आहे, जर कमर्शियल असेल, UFT ही युनिफाईड फंक्शनल टेस्टिंग ज्याला आपण QTP पण म्हणत होतो ते पण, त्याची काय प्राइस आहे, किंवा सिलेनियमची काय प्राइस आहे, राईट, टेस्ट कम्प्लीटची काय प्राइस आहे, कितपत ते सपोर्ट होतात. ओके, हे सगळं आणि ड्राय रन पण करून तिथं तुम्ही चेकलिस्ट प्रिपेअर करून मॅनेजर कडून साइन ऑफ करून मग आपण ती प्रेझेंट करू शकतो की बाबा ओके दिस इज व्हॉट आणि आता जनरली काय करतात ना इंडस्ट्रीमध्ये की पटकन ऑटोमेशन, ऑटोमेशन बरोबर जायचं आम्हाला, चला कुठलं टूल बेस्ट आहे. म्हणजे इथे हा वेळ देतच नाही ते अजाईल मेथोडॉलॉजीमुळे ना. कारण काय आहे की क्लायंटला हवं असतं विदिन अ 3 months 4 months ती डिलिव्हरी हवी असते. आता जर टाइम पिरियड दिला तरच ते प्रोडक्ट द ऍक्च्युली इफेक्टिव्ह होऊ शकतं आणि चांगलं टेस्ट होऊ शकतं, असं माझं म्हणणं आहे. ओके, राईट. जर तुम्ही वेळच नाही दिला टेस्टिंगला आम्हाला तर, आणि आम्ही सांगितलं की हा हे टूल बेस्ट आहे, चला ह्याच्याबरोबर जाऊया, पुढे जाऊन स्टक झालो आणि प्रोजेक्ट बंद झाला. इट हॅपन्स. हे रिअल टाइम मध्ये असे घडलेल्या गोष्टी आहेत. त्याचं रिझन हेच आहे. ओके, हे जे सगळे मॅनेजर्स आहेत, हे मॅनेजर्स डिसिजन घेताना जर असं त्यांनी विचार करावा की बाबा की कुठल्या लेवलला तुम्ही द टेस्टिंग करत आहात, तुमची एक्झॅक्ट रिक्वायरमेंट काय आहे. थोडा वेळ मागा क्लायंटकडे, म्हणावं तुमचं टेस्टिंग जे होईल ते एकदम परफेक्ट होईल, खरं आम्हाला थोडासा टाइम द्या, कारण विदिन 1 week वी विल टेल यू दॅट दिस इज द बेस्ट टूल. ऍक्च्युली यू शुड अनालाइज इट आणि त्यांना ते प्रूव्ह करून दाखवा की ओके दिस इज द बेस्ट टूल, यू शुड गो विथ दिस टूल, असं. सो दॅट इज अ 100% गॅरंटी दॅट वी विल गेट दी 100% रिझल्ट. अदरवाईज सडनली आपण म्हटलं नाही सिलेनियम बरोबर, चला सिलेनियम फुकट आहे, फुकट आहे म्हणतो मी, चला सिलेनियम फुकट आहे जाऊया त्याच्यावर, गेले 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 गेले, ठीक आहे, 2-3 फंक्शनॅलिटीज स्क्रिप्ट झाल्या, वा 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 केलं, आणि एक असा सर्टन पॉइंट आला की जिथे ते स्टक झाले आणि तिथं ते कळालं की सिलेनियम सपोर्टच करत नाही. आता बोला, म्हणजे तुम्ही जो एवढा वेळ घातलेला, एवढा एफर्ट्स जो घेतला, तो सगळा कसा झाला, गेला ना तो, राईट. ओके, सो त्यामुळे त्याचा विचार करावा आणि त्याप्रमाणे कन्सिडर करून मगच पुढे पाऊल उचलावं. ठीक आहे, चला. सो हे माझं थोडक्यात तुम्हाला ऑटोमेशन टेस्टिंग बद्दल ही सगळी माहिती होती. एक बॅकग्राऊंड दिलं तुम्हाला ऑटोमेशन टेस्टिंग बद्दलचं, राईट, थोडक्यात माहिती दिली. आणि आता आपण सिलेनियम विथ जावा सुरू करणार. मी जसं आता म्हटलं की सिलेनियम हे टूल नाही आहे, लक्षात ठेवा. सिलेनियम ही API आहे, जार्स आहेत, कारण इथे आपण सिलेनियमचं सेटअप फाईल मारणार नाही आहे. ओके, देर इज नो EXE फाईल. ओके, असं selenium.exe नाही आहे की मी ती डाउनलोड करून घेतली आणि त्याच्यावर सेटअपवर क्लिक केलं, नेक्स्ट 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 करून इन्स्टॉल केलं. आता इथे म्हणाल UFT, तर UFT हे टूल आहे. ओके, युनिफाईड फंक्शनल टेस्टिंग हे टूल आहे, कारण ते मी इन्स्टॉल केलेलं आहे. EXE होती, त्या EXE वर डॉट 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 क्लिक करत नेक्स्ट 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 करत मी इन्स्टॉल केलेलं आहे ते. खरं आता इथे नाही करणार ना मी, इथे मी जार्स डाउनलोड करणार आहे, लेटेस्ट जार्स घेणार आहे. आणि आता आपण सिलेनियम 4.x बरोबर जाणार, जे काही लेटेस्ट असेल ते. तुम्हाला त्यातल्या काही त्रुटी किंवा काही
आपल्याला काय म्हणतात त्याला प्रॉब्लेम्स येऊ शकतात ना रिअल टाइम मध्ये, ते आता आपण फेस करणार आहोत. लेट्स स्टार्ट इट. ओके, जर्नी विथ सिलेनियम. आता सिलेनियम बद्दल आपण जाऊया थोडक्यात. खरं लक्षात ठेवा की हे ऑटोमेशन टूल नाहीये, इट्स एन एपीआय विच इज यूज फॉर द वेब द बेस टेस्टिंग. रिग्रेशन टेस्टिंग साठी ते बेसिकली फंक्शनल आणि रिग्रेशन टेस्टिंग साठी सूट होतं. ओके, राईट. सो आता सिलेनियम मध्ये लेटेस्ट व्हर्जन कुठलं आहे, काय आहे, हे सगळं लेटेस्ट मी करणार आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला एक प्रोसेस, एक स्टँडर्ड आपण ठेवूया, आपणच फॉलो करूया ते. ओके, सो त्यामुळे तुमचं ट्रेनिंग सुद्धा आणि तुम्ही जे काही एक्झाम्पल्स कराल ते सुद्धा स्मूथली जातील असं आपण गृहीत धरू. आता द फर्स्ट पार्ट जो आहे ना सिलेनियम साठी लागणार आहे तो म्हणजे एक जावा आहे. जावा तुम्ही कुठलीही लँग्वेज, कुठली लँग्वेज शिकणार आहात ती एकदम व्यवस्थित शिका असं माझं म्हणणं आहे. तर जावा असेल, जावा सुद्धा ऍडव्हान्स लेवल लागत नाही जावा, लक्षात घ्या. फक्त ऍटलिस्ट कलेक्शन पर्यंत लागतं. ओके, कलेक्शन म्हणून एक आहे. कलेक्शन मध्ये ॲरे लिस्ट आलं, लिंक लिस्ट आलं, हॅश मॅप आलंय, राईट. सो तिथपर्यंत ऍटलिस्ट मिनिमम लेवलला लागतं. यू शुड नो द ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सेप्ट, या क्लिअर असल्या पाहिजेत. ही प्री रिक्विजिट आहे. ओके, सो यू शुड इन्स्टॉल दिस जेडीके. तर जेडीके तुम्ही इन्स्टॉल करून घ्या, जावा इन्स्टॉल करून घ्या, कॉन्फिगर करून घ्या, राईट, जेडीकेचं, राईट. सो हे प्री रिक्विजिट झाली. नंतर इक्लिप्स एक आहे. ओके, इक्लिप्स तुम्ही कुठलंही व्हर्जन घ्या, लेटेस्ट व्हर्जन घ्या, काहीही घ्या. EXE आता अवेलेबल झाल्या, पूर्वी जार्स होत्या EXEच्या, सॉरी इक्लिप्सच्या. पूर्वी इक्लिप्स हे एडिटर आहे ज्याला IDE असं म्हटलं जातं, इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट, राईट. आणि ते कुठलंही घ्या, मी आता सांगेन तुम्हाला. ऑक्सिजन पण आहे, कुठलंही लेटेस्ट 2022 पण असेल आलेलं. जे काही इक्लिप्सचं लेटेस्ट मिळेल ते तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही इक्लिप्स. तर इक्लिप्स हे आपण एडिटर आता यूज करणार आहोत आपल्या स्क्रिप्टसाठी. ओके, जावाची स्क्रिप्ट लिहायला म्हणा किंवा टेस्ट स्क्रिप्ट लिहायला आपल्या सिलेनियमच्या नंतर ते सगळं लागेल. नेक्स्ट आहे ते आपल्याला सिलेनियमचे जार्स लागतील. आता बघा मी कसा टर्म वापरला, जार्स लागतील, मी सेटअप फाईल नाही म्हटलं. ओके, सो दिस इज व्हॉट द जार्स आर देयर, सो वी शुड गो विथ द जार्स. ओके, तर ते पण लागतील आपल्याला, राईट. तर इक्लिप्स डाउनलोड करून घ्या, कॉन्फिगर करून घ्या. काही शंका आली तर मला पिंग करू शकता, मी तुम्हाला हेल्प करेन इन्स्टॉलेशनला. शक्यतो इन्स्टॉलेशन ह्या दोन्ही गोष्टी खूप सोप्या आहेत. ओके, जेडीके आणि इक्लिप्सच्या या बेसिक आहेत. ओके, यू पीपल विल गेट इट डन. त्याचा काही म्हणजे त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. ओके, सो लेट मी जस्ट ओपन दिस आयडी. मी ऑलरेडी एक आयडी, इक्लिप्स आयडी इन्स्टॉल झालेला आहे माझ्याकडे. त्याचं शॉर्टकट आता डेस्कटॉपवर घेतलेलं आहे. आता मी एक प्रोसेस म्हटली, राईट. तर ती प्रोसेस काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे 21 आणि 12 हे माइट बी द लेटेस्ट वन आहे. हे पण तुम्ही क्रॉस चेक करू शकता इक्लिप्सच्या साईटवर जाऊन किंवा गुगल इक्लिप्स डाउनलोड करून, सर्च करून वगैरे एक्सेट्रा, राईट. पहिल्यांदा ते वर्कस्पेस विचारतो. आता वर्कस्पेस म्हणजे काय बेसिकली, राईट. आता वर्कस्पेसचा अर्थ असा असतो की द स्पेस फॉर वर्किंग. ओके, जागा, काम करायला जागा द्या आम्हाला. ओके, तर मी सी ड्राईव्हला, ओके, सिलेनियम फ्रेमवर्क म्हणून ऑलरेडी एक वर्कस्पेस होती, तर ती मी आता डिलीट करतो आणि इथे एक आपण द मार्च 2022 पॅच म्हणून मी द वर्कस्पेस क्रिएट करतोय. म्हणजे हे जर फोल्डर मी तुमच्याबरोबर शेअर केलं ना, तुम्हाला सगळे माझे एक्झाम्पल्स मिळतील. इवन यू पीपल कॅन डू इट, तुम्ही सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सो आय विल शेअर दिस द मार्च 22 का फोल्डर, हे मी तुम्हाला शेअर करेन. त्यामुळे त्याचं काही काळजी करू नका, तुम्हाला जे काही डिव्हाइस होतील ते सगळं शेअर. ओके, राईट. सो हे आपण एक वर्कस्पेस क्रिएट करत आहोत. तर मी सी ड्राईव्हलाच घेतलेला आहे, डी ड्राईव्हला पण तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, राईट. आणि जेडीके जर इन्स्टॉल असेल तरच इक्लिप्स रन होतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे इक्लिप्स रन करायला जेडीके पाहिजेच पाहिजे. आणि एन्व्हायरमेंटल व्हेरिएबल सुद्धा सेट करा. ओके, सो मी आता समजा कमांड प्रॉम्प्टवर गेलो, सी ड्राईव्हवर आहे मी, युजर्स आहे आणि HP आहे. तिथे मी काही जावा इन्स्टॉल केलेलं नाहीये, कारण जरी मी इथं जावा म्हणून टाईप केलं ना तरी ते रन होतं. मी डी ड्राईव्हवर गेलो, तिथे जरी मी म्हटलं, राईट, डी ड्राईव्हवर गेल्यानंतर, राईट, इथे पण मी जावा टाईप केल्यानंतर रन होतं. बघा मला काय सांगायचं आहे ते. ई ड्राईव्हवर गेलो, राईट, तरी ई ड्राईव्हवर जरी गेलो तरी जावा म्हटलं तरी जावा होतं.
अँड दॅट इज वॉट इट इज कॉल्ड ॲज अन एन्व्हायरमेंटल व्हेरिएबल सेटअप. कुठल्याही लोकेशनला जा, कुठूनही तुम्ही जावाची फाईल एक्झिक्यूट करू शकता. ओके, सो लेट्स ट्राय टू कॉन्फिगर दिस. Eclipse तर मी नवीन म्हणजे इट्स अ न्यू वर्क स्पेस राईट. बेसिकली ऑलवेज शो दिस वेलकम स्टार्टअप स्क्रीन. नको मला सतत नको आहे वेलकम स्क्रीन, सो आय एम नॉट गोइंग टू ओपन इट अगेन अँड अगेन. मला ते गरज नाही. ओके, सो दिस इज वॉट द आय डी इज. ओके, इक्लिप्स आय डी आहे आपल्याकडे आणि ह्याच्यामध्ये आपण जावा प्रोजेक्ट क्रिएट करणार आहोत आणि मग जावा प्रोजेक्ट क्रिएट केल्यानंतर जावाचे एक्झाम्पल्स याच्यामध्ये तुम्ही करू शकता. ओके, अँड देन वी कॅन स्टार्ट विथ द सेलेनियम कॉन्फिगरेशन. मी तुम्हाला दोन्ही दाखवतो. एक जावाचा पहिल्यांदा हॅलो वर्ल्डचा प्रोग्राम एक स्पेसिफिकली जस्ट दाखवतो आणि देन वी कॅन स्टार्ट विथ द सेलेनियम कॉन्फिगरेशन, हाऊ टू डू द कॉन्फिगरेशन पार्ट बेसिकली. चालेल, लेट्स क्रिएट द फर्स्ट स्टेप. ओके, नाव द फर्स्ट स्टेप, पहिली स्टेप लक्षात ठेवा. हे सेलेनियम जार्स वगैरे डाउनलोड करायचेत मला, अजून केलेले नाही आहेत. खरं ठीक आहे, इक्लिप्स ओपन झालेला आहे आणि जावा ऑलरेडी आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा जावा प्रोजेक्ट क्रिएट करतो. सो फर्स्ट वी हॅव टू क्रिएट अ जावा प्रोजेक्ट. ओके, लेट्स क्लिक ऑन द जावा प्रोजेक्ट. इक्लिप्स ओपन केलेलं आहे, इक्लिप्स मध्ये जावा प्रोजेक्ट दिसत आहे आपल्याला. सो लेट मी जस्ट क्रिएट अ जावा प्रोजेक्ट. आता जावा प्रोजेक्ट वर क्लिक केलं, राईट. वी हॅव टू गिव्ह द प्रोजेक्ट नेम. सो आय कॅन सी दॅट इट्स माय प्रोजेक्ट. एनिथिंग यू कॅन गिव्ह. ओके, आणि शक्यतो ओके, शक्यतो मी असं सजेस्ट करेन तुम्हाला की डोंट गिव्ह द स्पेस. स्पेस इज नॉट अलाउड इन द आय टी वर्ल्ड. मी जोक मारतोय, लक्षात घ्या. ओके, स्पेस इज नॉट अलाउड इन द आय टी वर्ल्ड, राईट. तर अंडरस्कोर द्या ना, हरकत नाही, अंडरस्कोर द्या, अलाउड आहे. किंवा एम कॅपिटल आहे, पी कॅपिटल आहे, दिसताना पण छान दिसतं. खरं शक्यतो स्पेस कुठल्याही नेमिंग कन्व्हेन्शन देताना किंवा फाईल नेम देताना स्पेस मात्र देऊ नका, हे डोक्यात ठेवा, राईट. सो दिस इज वॉट द माय प्रोजेक्ट. नेम ऑफ द प्रोजेक्ट इज माय प्रोजेक्ट. यूज बाय डिफॉल्ट लोकेशन, येस. मी आता तो वर्कस्पेस क्रिएट केलेला तिथेच ते माझा प्रोजेक्ट क्रिएट होईल. ओके, आता ह्याच्यामध्ये बघा JRE आहे. JRE स्टँड फॉर जावा रनटाइम एन्व्हायरमेंट, राईट. हे जावा रनटाइम एन्व्हायरमेंट आता कुठलं सिलेक्ट करू? यूज एक्झिक्युशन एन्व्हायरमेंट JRE हे करू, राईट. ड्रॉपडाऊन मध्ये आणि भरपूर लिस्ट ऑफ द एन्व्हायरमेंट जातात. मला माहित नाही कुठलं व्हर्जन मी इन्स्टॉल केलं. ठीक आहे, आपण चेक करू शकतो. राईट, जस्ट सांगतो की आपण लेट मी जस्ट सिलेक्ट इट दिस यूज अ डिफॉल्ट JRE म्हणेन मी. ओके, बेटर ऑप्शन आहे ना. काय म्हणेन मी? यूज डिफॉल्ट JRE. जितकं इझी होईल तितकं आपण करूया. कॉम्प्लिकेशन्स मध्ये नंतर जाऊ ना, आपल्याला नंतर बघू काय कशानं काय होतं हे, नंतर R&D मारत बसू. पहिल्यांदा आधी एक स्मूथली माझं व्यवस्थित रन होऊ देत, माझं सेटअप होऊ देत. त्याचं माझं पहिला ऑब्जेक्टिव्ह आहे, गोल माझं ते आहे. सो द फर्स्ट इज वॉट इट्स प्रोजेक्ट नेम आहे, माय प्रोजेक्ट नेम, राईट. अँड देन वी हॅव टू सिलेक्ट दिस third option, which is called as user default JRE. Correct. Let me just finish it off. Don't click on the next and all, but just click on the finish button. आता फिनिश बटन केल्यानंतर तो इथे विचारतो की मॉड्यूल नेम काय देऊ. तुम्हाला मॉड्यूल नेम क्रिएट करायचं आहे का, ते पण ऑप्शन आहे बघा. वेदर यू वॉन्ट टू क्रिएट अ मॉड्यूल, राईट. आय डोंट वॉन्ट टू क्रिएट अ मॉड्यूल राईट नाउ. सो आय एम गोइंग टू से दॅट डोंट क्रिएट दिस मॉड्यूल. लक्षात ठेवा, डोंट क्रिएट करा. ओके, कारण कॉन्फिगर करताना मग परत आणि मॉड्यूल वाईज आणि कॉन्फिगरेशन करावं लागेल तुम्हाला जार्स कॉन्फिगर करताना. सो मी आता म्हटलं की मॉड्यूल नको आहे मला. फाईन, हा तुमचा प्रोजेक्ट क्रिएट झाला, लक्षात घ्या सगळ्यांना. ओके, जावाचा प्रोजेक्ट क्रिएट झालेला आहे आणि ह्यामध्ये आता आपल्याला पॅकेजेस क्रिएट करायचे आहेत. जसं की आता जावा एक्झाम्पल मी तुम्हाला एक घेणार आहे. सो आय एम गोइंग टू क्रिएट वन पॅकेज अँड द नेम ऑफ द पॅकेज. नाउ द क्वेश्चन इज, सर व्हॉट इज दिस पॅकेज इज ऑल अबाउट. हे पॅकेज काय आहे? ठीक आहे, जावाचा एक पार्ट आहे पॅकेजेस, करेक्ट, की ज्याच्यामध्ये आपण म्हणजे लेमॅन टर्म्स मध्ये म्हणूया की थोडक्यात आपण एक फोल्डर बनवत आहोत. ठीक आहे, म्हणजे जावा एक्झाम्पल्स नावाचं मी एक फोल्डर, एक पॅकेज बनवत आहोत आणि त्या पॅकेज मध्ये मी सगळं माझे स्क्रिप्ट मी सेव्ह करणार आहोत. ओके, आता लेट्स गो टू दिस पर्टिक्युलर लोकेशन अँड देन चेक इट आउट. मी त्या पर्टिक्युलर लोकेशन मध्ये जाईन. ओके, आणि चेक करेन की जावा एक्झाम्पल्सचा फोल्डर क्रिएट झालाय का. येस, सी, अँड दिस इज व्हॉट इट इज कॉल्ड एज अ पॅकेज. बघा किती सोपं आहे ना, राईट. सो दिस इज व्हॉट द पॅकेज इज ऑल अबाउट. द नेक्स्ट, यामध्ये मला एक जावाचा प्रोग्राम करायचा. ओके, सो आय हॅव टू गो विथ द क्लास. मला क्लास बरोबर जावं लागेल.
क्लास नेम शक्यतो हे कॅपिटल फर्स्ट लेटर हे शुड बी कॅपिटल, शुड बी म्हणण्यापेक्षा मस्ट बी कॅपिटल. ओके, so let me just give this hello world or hello and select this public static void main and finish. ठीक आहे, मी काय जावा एक्सप्लेन नाही करत बसणार आहे की पब्लिक स्टॅटिक void main काय आहे वगैरे, ते ऑलरेडी एका आपल्या व्हिडिओज मध्ये आहे ते. सो जस्ट आता मी तुम्हाला फक्त माझं काय म्हणतात त्याला, जावा इन्स्टॉल व्यवस्थित झालंय का, इक्लिप्स व्यवस्थित वर्क होतंय का, त्याच्यासाठी मला हे चेक करायचं. ओके, सो दिस पब्लिक इज अ कीवर्ड. आता तुम्ही बघू शकता यामध्ये फक्त आपण एंटर काय केलं होतं, फक्त जावा सॉरी हॅलो हॅलो एंटर केलं होतं, बाकीचं सगळं प्री डिफाईन्ड आहे. द टेम्पलेट गेट्स रेडी, टेम्पलेट रेडी आहे. आता इथे मला प्रिंट करायचं आहे की वेलकम टू जावा वगैरे, राईट. सो आय एम गोइंग टू से दॅट इट इज अ वेलकम टू जावा. ओके, चला मग आता ते कसं करूया. सो सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट आले, SYSO देत जावा. SYSO हे शॉर्टकट आहे आणि कंट्रोल स्पेस बार दिल्यानंतर तुमचं सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट होईल. ओके, अँड वेलकम टू जावा. ओके, या डबल कोट्स मध्ये जरी तुम्ही कॅपिटल दिलं तरी इट्स अलाउड, इट इज अ केस सेन्सिटिव्ह बेसिकली. खरं डबल कोट्स मध्ये काही चालेल. वेलकम टू जावा लँग्वेज, फाईन, सेव्ह दिस फाईल. ओके, आणि प्रॅक्टिस सेवा रन करायला डायरेक्ट इथे नका जावा. सगळे मुलं काय करतात की जनरली इकडे जाऊन रन करतात, नका करू तसं. मे बी काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो, तुम्हाला दाखवेन नंतर ते. ओके, की काय आहे ते. ठीक आहे, सो आपण मग रन कसं करूया. राईट क्लिक करा ना इकडे या स्पेसवर आणि जस्ट से दॅट रन एज जावा ऍप्लिकेशन. सपोज इफ आय मेक अ सिली मिस्टेक, मेनच्या जागी main1 लिहितो. ओके, नो एरर्स नथिंग. बघा एरर काहीही नाहीये, खरं फक्त मेन मेथड जी होती प्री डिफाईन्ड त्याला मी main1 केलेलं आहे. काही एरर दिसत नाहीये इथे. ओके, समजा फॉर एक्झाम्पल मी इथं सेमिकोलन दिलं आणि सेव्ह केलं तर तो एरर दाखवतो इथे, मला सजेस्ट करतो की सेमिकोलन मिसिंग म्हणून. ओके, इन्सर्ट सेमिकोलन, राईट. तसं तो याला देतच नाहीये. बघा ना, इथे देतच नाहीये तो एकदम स्मूथली. मला वाटतं की हा मी नवीन आहे जावा मध्ये, अरे वा वा वा, व्हेरी गुड, राईट. and if I try to click on this button ना, it won't get run. ओके, तो एरर देईल. मग हे आता माझं ही जी काही स्क्रिप्ट लिहिलेली आहे ही व्यवस्थित आहे की नाही. रन टाइम, राईट क्लिक करा ना, रन एस करा ना, पहा जावा ऍप्लिकेशन येतंय का, नाही येतो. याचा अर्थ मी कुठेतरी चुकलेलो आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मी सजेस्ट करतो तुम्हाला की तुम्ही राईट क्लिक करून रन ॲज ही प्रॅक्टिस ठेवा. फिनिश, दॅट्स इट. अँड नाव यू कॅन सी दॅट वेलकम टू जावा, कॉंग्रॅच्युलेशन्स. तर अशा प्रकारे हा तुमचा जावाचा सेटअप रेडी झालेला आहे. आता करूया लेट्स सिलेनियमचा. सिलेनियमचं लेटेस्ट व्हर्जन कुठलं आहे ते आता जाऊन चेक करूया. आता आपण 12 मार्च मध्ये आहोत 2020ला. So let me just go and check it out, the latest version of Selenium 4.3 आहे माझ्या मते. Let's go and check it out. सुरुवात कशी करायची, गुगल मध्ये जायचं, सिलेनियम डाउनलोड म्हणा. ओके, आणि व्हेरी इम्पॉर्टंट सिली क्वेश्चन आहे हा की सिलेनियमची मेन वेबसाईट काय आहे. ओके, URL काय आहे असं क्वेश्चन असतो इंटरव्ह्यू मध्ये. तो सिलेनियमचं URL आहे selenium.dev, dev. ओके, selenium.dev ही URL आहे, हे लक्षात ठेवा. ओके, आता इथे सिलेनियम सर्व्हर ग्रीड म्हणून आहे. लेटेस्ट स्टेबल व्हर्जन इज 4.1.2. लेट्स मूव डाऊन लिटिल बिट, लेट्स मूव डाऊन. बघूया आपण खाली येऊया. इंटरनेट एक्सप्लोरर ड्रायव्हर पण आहे. वा, सिलेनियम क्लायंट आहे. वेब ड्रायव्हर लँग्वेजेस, हो मला हे हवंय. येऊया खाली, येऊया खाली. ओके, आता इथे बघू शकता कुठल्या लँग्वेज बरोबर जाणार, C#, रुबी, पायथॉन की जावा आणि जावास्क्रिप्ट असे हे लँग्वेजेस सपोर्ट करतात. तुम्ही ज्याच्याबरोबर कम्फर्टेबल असाल त्याच्याबरोबर सुद्धा तुम्ही जाऊ शकता, राईट. आता आपण जावा बद्दल शिकत आहोत, जावा बद्दल करणार आहोत. सो आय हॅव टू गो विथ दिस जावा, राईट. स्टेबल व्हर्जन आहे 4.1.2. लक्षात ठेवा कुठल्या व्हर्जनवर तुम्ही काम केलं, 4.1.2. ओके, लेट मी जस्ट गो टू दिस स्टेबल व्हर्जनला मी क्लिक केलेलं आहे. ओके, राईट. डाउनलोड झालेली आहे, झिप फाईल आहे ती. ओके, झिप फाईल आहे, मला अनझिप करायची आहे. ओके, डाउनलोड झालेली आहे ही झिप फाईल, त्याला मला अनझिप करायची आहे.
महत्वाची गोष्ट काय करायचं आहे तुम्हाला सी ड्राईव्हवर जाऊन एक सिलेनियम सॉफ्टवेअर म्हणून एक फोल्डर बनवायचा आहे. हे बघा माझी जनरल प्रॅक्टिस हीच आहे सगळी, राईट. बघा, सिलेनियम सॉफ्टवेअर म्हणून फोल्डर बनवा आणि ह्या फोल्डरमध्ये आता ज्या काही आपण फाईल्स डाउनलोड केल्या होत्या, ओके, सो लेट मी जस्ट गो टू दिस डाउनलोड, ओके, कट अँड कॉपी अँड पेस्ट, राईट, cut it, and let me just go to this and paste it. याला एक्स्ट्रॅक्ट करायचं आणि हे सिलेनियम सॉफ्टवेअर फोल्डर बनवून घ्या तुम्ही. तर सिलेनियम सॉफ्टवेअर्स मध्ये सगळे जे काही जितके जार्स येतील तुम्ही ते सगळे जार्स आता आपण डाउनलोड करून त्याच्यामध्ये एक्स्ट्रॅक्ट करणार आहोत आणि ते कॉन्फिगर करणार इक्लिप्स बरोबर. What happened? It's failed. Wait. एकदा रिट्राय करू परत एकदा. .6 MB आहे साईज त्याची. ओके, कंप्लीट झाल्यानंतर, फिनिश झाल्यानंतर मग आपण त्याला ओपन करूया. आय थिंक माझ्याकडे असेल ती फाईल. लेट मी जस्ट चेक इट आउट. येस, 21.5 MB. ओके, सो एक्स्ट्रॅक्ट करू. एक्स्ट्रॅक्ट करताना लक्षात ठेवा, ऑप्शन एक्स्ट्रॅक्ट हिअर, एक्स्ट्रॅक्ट टू सिलेनियम या फोल्डरमध्ये क्रिएट करा. म्हणजे तुम्हाला S2 all, yes, let it be, overwrite who they, no problem. ठीक आहे. बघा, आता हे सगळे जार्स आहेत. इथे तुम्ही बघू शकता की एक्झिक्युटेबल जार्स लिहिलेले आहेत. ओके, सो द फर्स्ट इज काय करायचं, मला हा पाथ कॉपी करून घ्यायचा आहे की जिथे मी एक्स्ट्रॅक्ट केलेला आहे. आय रिपीट, ओके, जिथे मी एक्स्ट्रॅक्ट केलेले आहे ना, तो पाथ आधी आपण कॉपी करून घेऊया आणि प्रोजेक्ट कॉन्फिगरेशनला जाऊया. सो लेट मी जस्ट गो टू द प्रोजेक्ट, राईट क्लिक, कॉन्फिगर म्हणून पण जाऊ शकतो किंवा प्रॉपर्टीज मध्ये जावा, डायरेक्टली जावा बिल्ड मध्ये जावा. ओके, इथे तुम्हाला दिसेल लायब्ररीज. ओके, लायब्ररीज मध्ये आता हे मॉड्यूल पाथ येतं आणि क्लास पाथ येतं. लेट सिलेक्ट द क्लास पाथ, नॉट अ मॉड्यूल पाथ. क्लास पाथ सिलेक्ट करा. ओके, म्हणून मग अशी ते आपण मॉड्यूल वाईज वगैरे ते सिलेक्ट नाही केलं, रिझन ते होतं. क्लास पाथ घ्या आणि क्लास पाथ मध्ये ऍड एक्सटर्नल जार्स म्हणून आपण तो पाथ घेऊया की जिथे हे सगळे सिलेनियम जार्स आहेत ना. लेट मी जस्ट सिलेक्ट ऑल दिस जार्स अँड डोंट सिलेक्ट दिस द लीव फोल्डर. सी, आता सिलेक्ट नाही करायचे, फक्त लीव फोल्डर सोडून बाकीचे सगळे जार्स सिलेक्ट करा, ओपन करा, ऍड होतील. राईट, नेक्स्ट स्टेप परत सेम फॉलो करणार आहोत. ऍड एक्सटर्नल जार्स.
आता लिब मधले सगळे जार्स घेणार, लिब्स मधले सगळे जार्स घेणार आहोत. ओके, सिलेनियम 4 चे काही फीचर्स आहेत. ओके, म्हणजे सिलेनियम 4 च्या आधी ओके काही डिसएडव्हान्टेजेस म्हणा किंवा त्याच्यापेक्षा सुपिरियर फीचर्स आता सिलेनियम 4 मध्ये आलेले आहेत आणि ते मी डेफिनेटली हायलाइट करेन. जसं जसं शिकवत जाईन तसं जसं सिलेनियम 4 चे ना मी फीचर्स हायलाइट करत जाईन. ठीक आहे, आता त्यामधला पहिला फीचर आहे तो आपण डिस्कस करणारच आहोत. तो लेट्स सी, म्हणजे ट्रॅडिशनल अप्रोच मध्ये कसं होतं आणि आता नवीन अप्रोच मध्ये कसं आहे. ठीक आहे, आता तुमचं हे सिलेनियम म्हणजे जे ऑटोमेशन आहे वेब ड्रायव्हरचं ते आता कॉन्फिगर झालेलं आहे. व्हेरी गुड, परफेक्टली राईट. आता लेट मी जस्ट चेक इट आउट. मला एक्सपेरिमेंट करायला लागेल ना, मला चेक करावं लागेल. ओके, मी जराशी ह्याची फॉन्ट साईज जराशी वाढवतो कारण इट शुड बी अ विजिबल राईट. अपीअरन्स, कलर अँड फॉन्ट्स मला जरासं फॉन्ट साईज वाढवावी वाटते. So let me just go and change the font size to 14 or 16 something. Okay, बघूया की now it's visible, it's clear. ठीक आहे, आणि टाईप करताना सुद्धा स्क्रिप्ट लक्ष द्या माझ्याकडे. पूर्णपणे ऑब्झर्वेशन तुमचं पाहिजे की मी कशा प्रकारे स्क्रिप्टला रन करतोय किंवा राईट सुद्धा कसं करतोय. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, राईट. आता जावा एक्झाम्पल्स म्हणून मी फोल्डर बनवलेला, दॅट्स ट्रू. ओके, आता मी काय करणार आहोत की सिलेनियम वेब ड्रायव्हर एक्झाम्पल्स म्हणून काय करणार आहे, पॅकेज बनवणार आहे. नेक्स्ट पॅकेज, इट्स अ वेब ड्रायव्हर एक्झाम्पल्स. ओके, वेब ड्रायव्हर एक्झाम्पल्स. तर इम्पॉर्टंट लक्षात घ्या की सिलेनियम बद्दल, सिलेनियमचे कॉम्पोनंट्स काय काय आहेत, जराशी थेरी आहे ती मी डिस्कस करेन. मला हे जरासं कॉन्फिगरेशन पार्ट चाललाय तो आता कम्प्लीट करू आधी आणि मग आपण त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करूया की सिलेनियमची जराशी थेरी बघू आणि मग देन वी कॅन स्टॉप. ओके, so let me just write it down and create a class called as TS. आता TS काय आहे, टेस्ट स्क्रिप्ट. प्रिफिक्स देतोय, कंपल्सरी आहे नाही, कंपल्सरी नाही आहे खरं. एक समजा मी XYZ दिलं, ओके, say this is what the hello world or say Google launch. ओके, ठीक आहे, हे पण चालू शकेल. खरं एक स्टँडर्ड आहे त्याच्यासाठी म्हणून TS अंडरस्कोर मी लिहितोय गुगल लॉन्च. लक्षात घ्या. ओके, प्रॅक्टिस सेवा चांगली प्रॅक्टिस आहे ही की प्रिफिक्स म्हणजे नावाच्या आधी एक प्रिफिक्स टेस्ट. TS stands for it is a test script. ओके, अँड देन पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन, कारण आपण वेब ड्रायव्हर करत आहोत. आता सिलेनियम वेब ड्रायव्हर शिकताना पहिला क्वेश्चन येतो की सिलेनियम वेब ड्रायव्हर आहे काय. Okay, what is Selenium WebDriver? What are the different, the first we have created a project. Second step is you have to create, create a package and create a class. Okay, generically me create a class, Java class. Normal, this is what it is, a Java class itself with public static void main. With public static void main. Okay. His steps ahead. Okay, so you should create one package, you should start with a class. झालं, ठीक आहे. नंतर फोर्थ स्टेपला आपण काय केलं होतं की गुगलवर जाऊन सिलेनियम जार्स डाउनलोड केले होते. सो डाउनलोड सिलेनियम जार्स असं मी म्हणेन ना, डाउनलोड सिलेनियम जार्स. फिफ्थ इज यू शुड कॉन्फिगर. कॉन्फिगरेशन म्हणतो, इन्स्टॉलेशन नाही. Configure in the Selenium jars with your project, Java project बरोबर ते configure करून घ्या. Okay, then you should create a project. Project create झाल्यानंतर package create करा, package मध्ये आता class बनवा. Everything is same. Let me just start with, हे झालं TS Google launch. मला Google launch करायचंय. माझा पहिली स्क्रिप्ट चालू झालेली आहे. ओके, ऑटोमेशन टेस्टिंग मध्ये की गुगलला लॉन्च कसं करायचं. मग व्हॉट आर द स्टेप्स आर देअर. ओके, स्टेप्स लक्षात घ्या आणि कमेंट द्यायला विसरू नका. इम्पॉर्टंट आहे, कमेंट ही कंपल्सरी नाही आहे खरं एक स्टँडर्ड आहे, त्यामुळे ते आपण फॉलो करायचं. मला काय करायला लागेल, पहिल्यांदा
ब्राउझरला लॉन्च करावं लागेल. सो ब्राउझर, लॉन्च ब्राउझर, ओके, लॉन्च क्रोम ब्राउझर, ठीक है, क्रोम ब्राउझर, एनीथिंग, एनी ब्राउझर, Firefox browser you want to launch, you can launch it. Enter URL, okay, search for any particular, the, say, search any item, okay, and then close the browser. So these are the steps that I want to perform, okay team. आता गुगल क्रोमला लॉन्च करायचं आहे. जनरली ट्रॅडिशनल अप्रोच सांगतो. आपण आता सिलेनियम जारला आपण कॉन्फिगर केलेलं आहे. ट्रॅडिशनल अप्रोच मध्ये आपण काय करायचो, आता जर सिलेनियम मला विचाराल सिलेनियम 3 मध्ये किंवा 2 मध्ये आम्ही डायरेक्टली वेब ड्रायव्हर ऑफ ड्रायव्हर इक्वल्स टू न्यू क्रोम ड्रायव्हर असं लिहायचो. आता हे काय काय आहे, हे काय चाललंय, व्हॉट इज दिस, बेसिकली, राईट. मी फक्त गुगल क्रोमला लॉन्च करायचा प्रयत्न करत आहे. वेब ड्रायव्हर काय आहे? वेब ड्रायव्हर इट इज अन इंटरफेस. काय आहे? इंटरफेस आहे. त्याचा ऑब्जेक्ट क्रिएट करू शकत नाही. का नाही करू शकत? इंटरफेस म्हणजे काय? एम्प्टी मेथड्स, ऍबस्ट्रॅक्ट मेथड्स, ज्याची बॉडीच नसते, ते म्हणजे डिक्लेरेशन साठी इंटरफेस. म्हणून मी म्हंटल की तुम्हाला जावा कन्सेप्ट या क्लिअर पाहिजे मात्र. ओके, हे सगळं येण्याआधी जावा कन्सेप्ट आपल्याला थोड्याफार क्लिअर पाहिजेत. उप्स कन्सेप्ट. ओके, सो वेब ड्रायव्हर मी सांगत जाईन, तसं काय डिपेंडन्सी ठेवणार नाही. So web driver, it is an interface. We cannot create an object for an interface. म्हणजे काय? आता जावा मध्ये ऑब्जेक्ट कसा बनवतो आपण? सो जनरली आपण सिंटॅक्स लक्षात ठेवा. क्लास नेम मी डिलीट करणार आहे. क्लास नेम, क्लास, right, class name, then the object name equals to new class name. ओके, क्लास नेम. अशा प्रकारे आपण काय करतो, ऍक्च्युअली ऑब्जेक्ट क्रिएट. ठीक आहे. मग आता वेब ड्रायव्हर हा काय इंटरफेस आहे, त्याचा आपण ऑब्जेक्ट क्रिएट करू शकत नाही. तर क्रोम ड्रायव्हर हा क्लास आहे, त्याचा ऑब्जेक्ट आपण मात्र क्रिएट करू शकतो. म्हणजे मी असं क्रोम ड्रायव्हर ऑफ ड्रायव्हर इज इक्वल टू क्रोम ड्रायव्हर, येस, हे मी अशा प्रकारे सुद्धा जाऊ शकतो. इट्स अलाउड. क्रोम ड्रायव्हरचा ऑब्जेक्ट मी क्रिएट करतोय. ओके, मग त्याचे डिसएडव्हान्टेजेस काय आहेत, किंवा मी वेब ड्रायव्हर ऑफ ड्रायव्हर बरोबर का जाऊ शकतो, त्याचे ऍडव्हान्टेजेस काय आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगत जाईन. ओके, सो लेट मी जस्ट मेक इट आउट लाईक दिस. वेब ड्रायव्हर ऑफ ड्रायव्हर इज इक्वल टू, सिंटॅक्स लक्षात ठेवा, क्लास नेम ऑब्जेक्ट नेम इज इक्वल टू न्यू क्लास नेम. वेब ड्रायव्हर हे क्लास नाही आहे, इट्स अन इंटरफेस आहे. ऍबस्ट्रॅक्ट मेथड्स असतात त्याच्यामध्ये, त्याचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट करू शकत नाही, म्हणून त्याला रेफरन्स दिलेला आहे या क्लासचा. त्याचं क्लासचं नाव आहे क्रोम ड्रायव्हर. त्याचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट केलाय रेफरन्स, दॅट इज अ ड्रायव्हर. ओके, यू कॅन गिव्ह एनी नेम. इट्स नॉट लाईक दॅट की ड्रायव्हरच पाहिजे. ओके, स्टँडर्ड झालेलं आहे, त्यामुळे आपण सगळेजण ड्रायव्हर वापरतो. ओबीजे वापरलं तरी चालेल, XYZ वापरलं तरी चालेल, बट देर शुड बी अ समथिंग द व्हॅलिड नेम. तर त्याच्यासाठी म्हणून मी गिव्ह इट्स अ ड्रायव्हर. ओके, सेव्ह दिस फाईल. सेव्ह दिस फाईल. आता इथे आपण चेक करूया की वेब ड्रायव्हर ऑफ ड्रायव्हर इम्पोर्ट ऑप्शन येतो बघा. एरर आहे, अंडरलाईन रेड कलरची होती. मी कर्सर फक्त मूव्ह केलेला आहे. मला ऑप्शन आलेला आहे की तुम्ही हे इम्पोर्ट करू शकता. म्हणून का आला हा ऑप्शन मला माहितीये, कारण मी सिलेनियम जार्स तिथे कॉन्फिगर केलं प्रोजेक्ट बरोबर, म्हणून मला हा ऑप्शन आलेला आहे. ओके, सो वेब ड्रायव्हर झालं बघा. वेब ड्रायव्हरचा एरर गेलेला आहे, क्रोम ड्रायव्हरचा आलेला आहे. लेट मी जस्ट मूव्ह माय कर्सर अँड चेक इट आउट फॉर द क्रोम ड्रायव्हर ॲज वेल. ओके, CHROME माझं टायपो झालं बघा. सो त्यांनी मला सजेस्ट केलं की क्रोमचं CHROME ड्रायव्हर असं सजेस्ट केलंय. सो डेफिनेटली मी सिलेक्ट करेन ORG OpenQA selenium.chrome. येस, डन. वर स्टेटमेंट्स बघू शकतात. इम्पोर्ट आलं सिलेनियम वेब ड्रायव्हर, इम्पोर्ट आलं सिलेनियम दॅट इज अ क्रोम ड्रायव्हर. सो क्रोम ड्रायव्हर इट इज अ क्लास. सो जनरली हे स्टेटमेंट मी पूर्वी लिहायचो आपण, आणि त्याच्यामुळे क्रोम ब्राउझर लॉन्च होत होते. नंतर आलं की सिस्टम डॉट सेट प्रॉपर्टी म्हणायला लागलो आपण.
की जिथून आपण क्रोम ड्रायव्हरची EXE डाउनलोड करायला लागलो आणि तो पाथ द्यायला लागलो. तर त्याच्यामध्ये डिसएडव्हान्टेज असा झाला की जिथे आपण क्रोम ड्रायव्हरची EXE ठेवणार, जर समजा तिथून मी ती डिलीट केली तर तुमचा हा कोड काय होणार, रन होणार नाही. करेक्ट. डिसएडव्हान्टेज काय झालं तिथे, हार्ड कोडेड झालं. हार्ड कोडेड कधीही करायचं नाही. ओके, इट शुड बी अ डायनॅमिक. सपोज इफ आय गिव्ह दिस फाईल, मी जर ही फाईल तुम्हाला दिली तर ती रन व्हायलाच पाहिजे तुमच्या सिस्टमवर. तुम्हाला काहीही चेंजेस करता कामा नये. जर मी पाथ दिला माझा सी ड्राईव्ह निलेश आणि मग काहीतरी XYZ आहे फोल्डर, खरं सी निलेश तुमच्याकडे थोडी असणार आहे. करेक्ट. सो त्यामुळे तो कोड नाही रन होऊ शकणार. म्हणून आता हे झालं, दिस इज व्हॉट द वेब ड्रायव्हर. आता Selenium 4चं एक द ऍडव्हान्टेज म्हणजे जे काही आहे, वी आर नॉट गोइंग विथ द ट्रॅडिशनल अप्रोच. आता नवीन लेटेस्ट अप्रोच जो आहे त्याच्यावर जायचं आहे आपल्याला. तर एक वेब ड्रायव्हर मॅनेजर म्हणून क्लास आलेला आहे. ओके, वेब ड्रायव्हर मॅनेजर. आता हे सगळे केस सेन्सिटिव्ह आहेत, जर असं एफर्ट्स द्यावे लागतील तुम्हाला. लक्षात घ्या, मला प्रॅक्टिस झालेली आहे त्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्ही टाईप करताना माझं बघू शकता की ऑटोमॅटिकली W कॅपिटल आला माझ्या हातातून. ओके, टाईप करताना D सुद्धा कॅपिटल आला, मॅनेजर आला, कारण हे मी ऑलरेडी प्रॅक्टिस केली आहे त्यामुळे हे एवढं यूज टू झालेलं आहे. करेक्ट आहे, बरोबर आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा या लेवलला यायला पाहिजे, एवढी प्रॅक्टिस केली पाहिजे. पहिल्यांदा मिस्टेक्स होणार, ऍग्री, काही हरकत नाही. खरं प्रयत्न करा की ह्या एरर्स येता कामा. ठीक आहे. एनिवेज, सो वेब ड्रायव्हर मॅनेजर हा क्लास आहे. W कॅपिटल, D कॅपिटल, मॅनेजर कॅपिटल, ओके, M कॅपिटल म्हणजे डॉट. काहीच चाललं नाही हो वेब ड्रायव्हर मॅनेजरचं. राईट, बघा ना, मी काहीतरी डॉट देतोय आणि ट्राइंग टू गेट समथिंग. मला काहीतरी एक्सपेक्ट होतं यार, काहीतरी तुम्हाला हेल्प करेल पुढे, नाहीच करत आहे तो. राईट. मग आता या वेब ड्रायव्हर मॅनेजरचं आपण जार शोधूया. बघा, हे ओपन सोर्स असल्यामुळे ना आपल्याला किती डिपेंडन्सीज आहेत. ओके, म्हणजे प्रत्येक जारवर अवलंबून राहावं लागतंय, API वर अवलंबून राहावं लागतंय. ओके, सो आय हॅव टू गो टू द गुगल अगेन. राईट. चला गुगलवर जाऊया आणि वेब ड्रायव्हर मॅनेजर हे काय आहे ते समजून घेऊया. सो वेब ड्रायव्हर मॅनेजर जार. ओके, डाउनलोड. बघा. ओके, राईट. मग आता आपण j2s.com पण आहे, जार्स पण आहे, वेब ड्रायव्हर जार्स. ओके, लेट मी जस्ट गो टू दिस जार फाईल, ऑल डिपेंडन्सीज. ओके, jar-download.com. आणि इथे जाऊन मला डाउनलोड वेब ड्रायव्हर मॅनेजर डॉट जार आणि 5.1.0 आहे आणि ही फेब मध्ये रिलीज झालेली आहे. ओके, लास्ट अपडेट त्याचं जे आहे त्या जारचं ते आहे 5.1.0. सो लेट मी जस्ट गो टू दिस डाउनलोड. ओके, सो ती जार डाउनलोड होईल. Download error. Let me just go back again. Let me just try it out. So it is saying that different version. Okay, so 5.1 may not be stable one. Okay, ठीक आहे, आपण दुसऱ्या जार्स बरोबर जाऊया. नो प्रॉब्लेम. वर्क अराउंड म्हणतात त्याला. ओके, आपण ऑप्शन्स शोधू कुठल्या साईट वरून तो डाउनलोड होऊ शकतो. परत त्याला डाउनलोडला एरर येतोय. ओके, किंवा MVN रिपॉझिटरी मध्ये जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकतो आपण. सो लेट मी जस्ट राईट आउट, एक्सप्लोर इट. आणि एरर्स येऊ देत असं माझं म्हणणं आहे टीम. एरर्स आल्यानंतर तुम्हाला शिकायला मिळेल, अदरवाईज नाही शिकायला मिळणार ना. म्हणून एरर्स येऊ देत असं माझं म्हणणं आहे. राईट. सो लेट मी जस्ट क्लोज दिस ॲड. ओके, सी नाउ दिस इज व्हॉट द वेब ड्रायव्हर मॅनेजर डॉट जार. राईट. ह्या वेब ड्रायव्हर मॅनेजर जारला आपण माझ्या Selenium सॉफ्टवेअर्स मध्ये स्टोअर करूया. बरोबर आहे की नाही. आपण एक पॅकेज बनवलं, एक फोल्डर बनवलेलं, तिथे ठेवूया. अदरवाईज मला या डाउनलोड मध्ये जाऊन अगेन परत तेच सेम करावं लागेल, फॉलो करावं लागेल. बेटर ऑप्शन आहे की आय हॅव टू कट इट आउट, अँड देन पेस्ट इट हिअर. लेट्स गो टू दिस. आय मीन टू दिस Selenium सॉफ्टवेअर्स मध्ये जाऊ. लेट मी जस्ट पेस्ट इट आउट.
आता ह्याला परत कॉन्फिगर करूया. बघा डिपेंडन्सीज कशा आल्या. पहिला आपण सिलेनियम जावा घेतलं, एक्स्ट्रॅक्ट केलं, एक्स्ट्रॅक्ट करून ह्या सगळ्या जास्त कॉन्फिगर करून घेतल्या, नंतर लीप मधल्या पण कॉन्फिगर करून घेतल्या, नंतर सिलेनियम वेब ड्रायव्हर मॅनेजर हे सेपरेटली आपण डाउनलोड करून घेतलेलं आहे, सेपरेटली, अंडरलाइन द वर्ड सेपरेटली. ओके, कारण मला इथे एरर घेतलेला आहे. ओके, आणि ज्यावेळी मी इथे बघतो वेब ड्रायव्हर व्हॉट इज दॅट द मॅनेजर, इथे ऑप्शनच येत नाही. तो म्हणतो की तुम्ही क्लास क्रिएट करा नवीन वगैरे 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 ब्ला ब्ला ब्ला. सो त्यामुळे मी हे कॉन्फिगरेशन परत करतो एकदा. लेट मी जस्ट गो टू दिस प्रॉपर्टीज, लायब्ररीज, सिलेक्ट क्लास पाथ, ऍड एक्सटर्नल जार्स आणि कंट्रोल व्ही, सिलेनियम वेब ड्रायव्हर. ओके, वेब ड्रायव्हर मॅनेजर आपण सिलेक्ट करू. अप्लाय अँड देन अप्लाय अँड क्लोज, फिनिश इट ऑफ. फाईन. बघा वेब ड्रायव्हर मॅनेजर मी कॉन्फिगर करून घेतलेला आहे. लेट मी जस्ट मूव्ह द कर्सर. आय एम गेटिंग दिस इम्पोर्ट ऑप्शन नाव. बघा इम्पोर्ट ऑप्शन यायला पाहिजे, तिकडे लक्ष द्या तुम्ही, बाकी काही नाही. सो लेट सी, इम्पोर्ट ऑप्शन आलेला आहे. डॉट देतो आता, लक्षात घ्या डॉट देतोय. ओके, सो वेब ड्रायव्हर मॅनेजर डॉट गेट इन्स्टन्स क्लास, समथिंग इज कमिंग ऍक्च्युअली, राईट. वेब ड्रायव्हर मॅनेजर डॉट. ओके, मग आपल्याला कुठल्या वेब ड्रायव्हर मॅनेजर बरोबर जायचंय. वेदर यू वॉन्ट टू गो विथ क्रोम, वेदर यू वॉन्ट टू गो विथ व्हॉट इट इज कॉल्ड ॲज अ फायरफॉक्स, ओपेरा, कुठल्या कुठल्या ह्याला तो सपोर्ट करतो. ओके, सो वेब ड्रायव्हर मॅनेजर डॉट. ओके, आता बघूया आलेलं नाही आहे ना. सो लेट्स सी वेब ड्रायव्हर मॅनेजर ह्याच्यामध्ये वेब ड्रायव्हर मॅनेजर 1.5.0 पण जा रहा है. हा ठीक आहे, लेट मी जस्ट चेक इट आउट. तो एरर द्यायला नाही पाहिजे. असू देत, आणि एरर झाले तरी चांगली गोष्ट आहे की आपण त्याला रेक्टिफाय कसं करू शकतो हे आपल्याला समजेल. सो वेब ड्रायव्हर मॅनेजर, राईट. सो ओके, बघा इथे गिट हब मध्ये आहे. ओके, सो वेब ड्रायव्हर मॅनेजर, इट इज अन ओपन सोर्स जावा लायब्ररी. ओके, and that carries out the management. Okay, so let me just go to this. आपण बघूया. राईट, रीडमी फाईल आहे. ओके, इथे डॉट दिल्यानंतर मी तेच एक्सपेक्ट करत होतो ना की मला ते का मिळत नाहीये. राईट, क्रोम ड्रायव्हर येत नाहीये किंवा फायरफॉक्स ड्रायव्हर येत नाहीये. राईट, ओपेरा ड्रायव्हर येत नाहीये. सो दॅट्स वाय आय एम जस्ट वंडरिंग वाय इट इज नॉट कमिंग. कारण ऑलरेडी आपण इम्पोर्ट केले आणि मला ते ऑप्शन्स येत नाहीये. काहीतरी गडबड आहे. एनिवेज, नो प्रॉब्लेम. व्हॉट आय विल डू, मी आता एक काम करतो, याला डिलीट करतो. ओके, आणि ह्या इम्पोर्ट स्टेटमेंटला सुद्धा डिलीट करतो. परत कॉन्फिगरेशन मध्ये जातो. बघा एरर आलेला, मला जे पाहिजे होतं ते मिळत नाहीये. माझ्या लक्षात आलं. ओके, कारण त्याचा सिंटॅक्स वगैरे. लेट मी जस्ट रिमूव्ह दिस 1.5.1 jar. ओके, सो आय एम रिमूव्हिंग दिस. नाउ व्हॉट आय वॉन्ट टू गो विथ, I want to go with that the older version 5.1.0. Let me 1 point. कुठलं होतं ते आता 5. नाही 1.5.1 होतं ना. आता मी जरासं लेट मी जस्ट डाउनलोड इट जाज, चेक करूया आता. ओके, हे 5.1 होतं. सॉरी, दिस इज वॉट 5.1.0. मला 5.1.0 बरोबर जायचंच नाहीये. मला जरासं ओल्डर व्हर्जन बरोबर जायचं आहे. सो लेट मी जस्ट डाउनलोड इट. एमव्हीएन रिपॉझिटरी मध्ये चांगले ऑप्शन्स असतात. ओके, जावा जावा 2S मध्ये पण चांगले ऑप्शन्स असतात. इथे आपल्याला ओल्डर व्हर्जन सुद्धा मिळू शकेल लिटिल बिट. सी, दिस इज वॉट द ओल्डर व्हर्जन. मी जरासं ओल्डर व्हर्जन जार्स घेतो आहे, जार फाईल. ओके, सो वेब ड्रायव्हर मॅनेजर जार डाउनलोड केलेली आहे. ओके, परत याला आपण आपल्या ह्याच्यामध्ये स्टोअर करूया. ठीक आहे, आता दोघांमध्ये व्हर्जन मध्ये जरासं डिफरन्स आहे, लक्षात घ्या.
सो इट्स अ 1.5.0 आणि 1.5.0. आता आहे 1.5.0 आपण कॉन्फिगर करू. फारच ओल्डर व्हर्जन आहे ते. लेट मी जस्ट चेक इट आउट. झालं तर ठीक आहे, नाही तर आपण लेटेस्ट व्हर्जन परत एकदा ट्राय करू. नो वाईज. सो वेब ड्रायव्हर मॅनेजर एम कॅपिटल आहे, लक्षात घ्या. वेब डब्ल्यू कॅपिटल आहे, डी कॅपिटल आहे, एम कॅपिटल आहे. वेब ड्रायव्हर मॅनेजर, त्याला इम्पोर्ट करून घेऊया. राईट, देन डॉट. स्टील वी आर नॉट गेटिंग. ओके, आता तुम्ही काय करत आहात, असं काहीतरी क्वेश्चन असेल तुम्हाला. नाही, मी पाहतोय की मला ते वेब ड्रायव्हर किंवा क्रोम ड्रायव्हर का येत नाहीये. राईट, माझं व्हर्जन मध्ये कन्फ्लिक्ट होत आहे, माइट बी. राईट, लक्षात घ्या, लेसन्स लर्न. ओके, ठीक आहे, हरकत नाही. आता लेट मी जस्ट गो अँड चेक इट आउट विथ दी जेन्युइन वेबसाईट. तर एक जेन्युइन वेबसाईट मध्ये सरळ जाऊया आपण. हे असं इथे नको खेळत बसायला. लेट मी जस्ट गो अँड देन गेट इट डन प्रॉपरली. सो जावा 2S, जावा 2S मध्येच होतो ना. ओके, MVN repository, perfectly right. Very good, fantastic. Now this is what the latest version is, and this is the main website. Let me just give it to you, the reference. Okay, reference म्हणेन मी. Okay, and this is the URL to download. कुठल्याही प्रकारचे तुम्हाला आता पुढचे जार्स जे काही मिळतील ना, लागणार आहेत, ते आपण mvnrepository.com मधून डाउनलोड करायचे आहेत. आणि हे जार्स हे जेन्युइन जार्स आहेत. कुठल्याही व्हर्जनचे तुम्हाला जार्स मिळतील. मी एक व्हर्जन जरासं लिटिल बिट लोअर घेतो. ओके, इट्स द स्टेबल वन, अँड द युसेज ऑफ इट्स 44 सप्टेंबर 2021. फिफ्थचं पण हे इट शुड वर्क ऍक्च्युअली. दिस इज ऑल्सो गेटिंग वर्क. तुम्हाला ह्याच्याबरोबर पण जायचं असेल तर ह्याच्याबरोबर पण ट्राय करू शकता, ह्याच्याबरोबर पण ट्राय करू शकता. लेट्स स्टार्ट विथ दिस ऑल्सो. चला, हे पण एखादा प्रयत्न करू. एवढे इथपर्यंत आलेलो आहोत. सो लेट मी जस्ट गो अँड डाउनलोड दिस जार. ओके, तर इथे MVN मेमन हे येतात, डिपेंडन्सीज वगैरे येतात. तर मला ही नको आहे, मला जार डाउनलोड करायचं आहे. राईट, सो आय हॅव टू गो विथ द जार. इथे जार दिसते का बघा, कुठे जार्स डाउनलोडला ऑप्शन, तुम्ही पण बघा, म्हणजे मला हेल्प होईल. नो, नाही आहे ना. लेट मी जस्ट गो बॅक अगेन अँड लेट मी जस्ट चेक विथ दी अदर व्हर्जन. MVN repository, how come? Let me just go to this little bit lower version, huh? And now you can see that we are getting a jar option over here. बघा किती डिफरन्स पडतो हा पटाकन. राईट, 5.0.3 हा, हे पण लेटेस्टच आहे. लेट्स ट्राय इट आउट दिस वन ऑल्सो. Let's try. So quickly, I just want to cut it off. Let's go back. Let me just paste it in Selenium software. बघा, आधीचे वर्जन्स किती होते? 1.5 point something, right? Let me just remove this one, delete it. चला, ठीक आहे. आता हे लेटेस्ट आहे, बघूया ह्याच म्हणजे किती फरक पडतो ह्या जार्स मध्ये सुद्धा, हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. ओके, सो लेट मी जस्ट सिलेक्ट दिस, ऍड एक्सटर्नल जार्स 5.0.3 सिलेक्ट करा, अप्लाय करा, ओके करा, डन. आणि कर्सर मूव्ह करा अँड देन चेक दॅट वेदर वी आर गेटिंग दिस इन द ऑप्शन ओव्हर देयर. मी कॉन्फिगर केलेला आहे प्रॉपरली. राईट, ओके. एकदा डिलीट करू ते, अदरवाइज एरर नको यायला तो. सो लेट मी जस्ट इम्पोर्ट इट. राईट, अँड देन डॉट. नाउ सी, चेक. बघा, तुमच्या समोर दाखवतो मी हे एरर्स, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमची जी काही जार होती ती करप्टेड होती किंवा द व्हॅलिड नव्हती, असं म्हणू आपण. ओके, सो दिस इज वन इज द व्हॅलिड वन. सो क्रोम ड्रायव्हर आहे आणि डॉट सेटअप. आता ह्या एका लाईन मध्ये तुमचं द क्रोम ब्राउझर लॉन्च होणार आहे. बघा किती द मॅजिक आहे, अँड इट्स व्हेरी फॅन्टॅस्टिक. ते आता काय करतो, हे डाउनलोड करून घेत होतो जो काही लेटेस्ट व्हर्जन आहे. आता इथे पूर्वी काय व्हायचं की आपण क्रोम ड्रायव्हरची EXE डाउनलोड करून घ्यायचो आणि त्याचं द व्हर्जन
आणि तुमच्या क्रोम ब्राउझरचं व्हर्जन जर कन्फ्लिक्ट झालं तरी रन होत नव्हतं. ओके, कन्फ्लिक्ट म्हणजे मॅच नाही झालं तरी ते रन होत नव्हतं ऍक्च्युअली. ओके, ही परिस्थिती होती. मला माहित नाही की माझं लेटेस्ट व्हर्जन कुठले आहे. ओके, सो आय हॅव टू गो टू दिस हेल्प अँड देन चेक इट आउट की बाबा माझं द व्हर्जन इट्स 99 पॉईंट समथिंग. ओके, दिस इज द क्रोम अपडेट व्हर्जन. मग मला ते 99 पॉईंटच डाउनलोड करून घ्यायचं. बट ठीक आहे, हे ऑटोमॅटिकली आपले अपडेट होत असतं क्रोम. मग तो पुढे पुढे व्हर्जन घेत गेला तर तुमची स्क्रिप्ट रन नाही होणार ऍक्च्युअली. ओके, हा प्रॉब्लेम होता ऍक्च्युअली, राईट. सो तो आता रिसॉल्व्ह झालेला आहे या एका स्टेटमेंटनं. मग आता काय करतं, हे वेब ड्रायव्हर मॅनेजर आहे, क्रोम ड्रायव्हर EXE लागते, ती ऑटोमॅटिकली तो डाउनलोड करून घेतो, जी तुमचं इथे ब्राउझर चेक करतो. बघा, इंटरनल आर्किटेक्चर समजून घ्या. ओके, की ते क्रोम ड्रायव्हरचं व्हर्जन काय आहे तेच व्हर्जन तो डाउनलोड करून आणि अपडेट करत असतो. ओके, त्याचं तो अपडेट करतो आणि यू डोंट हॅव टू स्पेसिफाय द पाथ की सी ड्राईव्ह डी ड्राईव्हला मी ते लोकेट केलेलं आहे वगैरे, तिथून डाउनलोड कर एक्सेट्रा एक्सेट्रा. नाही, गरज नाही. तुम्ही एवढं दिलं, फिनिश इट ऑफ, बाय. आता नेक्स्ट मला जराशी हेल्प हवी आहे. म्हणजे काय हेल्प कसली हवी आहे की बाबा मला आता एक URL एंटर करायचे, गुगल लॉन्च करायचं, तर मला ती मेथड कुठली आहे. ज्यावेळी तुम्ही एखादे ऑब्जेक्ट क्रिएट करता ना, राईट, हा ऑब्जेक्ट आहे, कुणाचा ऑब्जेक्ट आहे हो, क्रोम ड्रायव्हर क्लासचा. चला एकदा हेल्प मध्ये जाऊ आणि जरासं मी तुम्हाला गो थ्रू करून घेतो, वॉक थ्रू करून घेतो. आपण ह्या सिलेनियमच्या वेबसाईटवर आहोत. ओके, राईट. मंदार, आर यू देअर? आहात तुम्ही? Yes, yes, I'm there. ओके, फाईन, थँक्यू. ठीक आहे. तर हेल्प आता बघूया आपण. मी API डॉक मध्ये जातो. दिस इज व्हॉट API डॉक इज. ओके, लेट्स गो टू दिस API डॉक. बघा, त्याच ह्याच्यामध्ये आहे, API डॉक मध्ये गेलेलो आहे मी. आणि API डॉक मध्ये जाऊन ना, मला इथं सिलेनियम वेब ड्रायव्हर बघायचं. ओके, दिस इज व्हॉट पॅकेजेस आर देअर अवेलेबल. सो मेनी पॅकेजेस आर देअर. क्लासेस पण आहेत इथे, पॅकेजेस आहेत, क्लासेस आहेत. ऑल क्लासेसवर क्लिक करूया ना. लेट्स गो टू दिस क्लासेस आणि वेब ड्रायव्हर वेब ड्रायव्हर वेब ड्रायव्हर बघा. हा, वेब ड्रायव्हर वेब ड्रायव्हर. मग जरासं डिफरन्स पण बघून घेऊ शकता तुम्ही. काहीतरी इटॅलिक फॉर्म्स मध्ये दिसतात, काही स्ट्रेट फॉरवर्ड मध्ये दिसतात. काहीतरी डिफरन्स असला पाहिजे ना त्याच्यामध्ये. जे इटॅलिक मध्ये आहे दॅट इज कॉल्ड एज द इंटरफेस. त्याला इंटरफेस म्हणतात. इटॅलिक मध्ये जे दिसतात ते सगळे इंटरफेस आहेत, लक्षात घ्या. इंटरॅक्टिव्ह वगैरे वगैरे वगैरे, ब्ला ब्ला ब्ला, राईट. सो लेट मी जस्ट गो टू द वेब ड्रायव्हर. वेब ड्रायव्हर पण बघूया ना आपण. मी इंटरफेस म्हटलं होतं ना, इंटरफेस आहे का बघूया तो. लेट्स गो टू दिस वेब ड्रायव्हर अँड देन चेक इट आउट. येस, बघा, इटॅलिक फॉर्म मध्ये आहे. ओके, तो इंटरफेस आहे. ओके, URL पाथ आहे, तो क्लास मध्ये आहे. आणि वेब ड्रायव्हर आहे, तो इंटरफेस मध्ये आहे. लेट मी जस्ट सिलेक्ट दिस वेब ड्रायव्हर ना, इंटरफेस ऑफ वेब ड्रायव्हर. आणि इम्प्लिमेंटेड क्लासेस कुठले कुठले, क्रोम ड्रायव्हर. चला ना, क्रोम ड्रायव्हरला सिलेक्ट करू. क्रोम ड्रायव्हर इट इज अ क्लास. काय आहे तो, क्रोम ड्रायव्हर क्लास आहे. C कॅपिटल आहे का, येस. D कॅपिटल आहे का, येस. सो C अँड D इज कॅपिटल. ठीक आहे. मला काय प्रूफ करायचं होतं की वेब ड्रायव्हर इंटरफेस आहे, क्रोम ड्रायव्हर हा क्लास आहे. फिनिश. आणि हे तुम्ही इथे सगळं गो थ्रू करू शकता. ही सुद्धा तुम्हाला एक रेफरन्स वेबसाईट देतो की तुम्ही तिथे थिअरेटिकली जाऊन कुठले कुठले मेथड्स आहेत ते तुम्ही चेक करू शकता. जस्ट गो थ्रू. ओके, यू शुड गो थ्रू दिस. आय एम टेलिंग यू. वॉक थ्रू म्हणतात त्याला. ओके, वॉक थ्रू करणे म्हणजे काय, जस्ट रीड करणे. ओके, नॉट रिमेंबर ऑल दिस स्टफ. इट्स लिटल बिट डिफिकल्ट इन वन गो. एका शॉट मध्ये तुम्हाला सगळं लक्षात ठेवणं अवघड आहे, त्यामुळे हळूहळू लक्षात ठेवा. ओके, आता मला लेट मी जस्ट गो अँड चेक इट आउट. मेथड बघूया ना. क्लोज मेथड आहे. काय करतं क्लोज मेथड, ब्राउझरला क्लोज करेल. फाइंड एलिमेंट आहे, एलिमेंटला फाइंड आउट करेल. गेट मेथड आहे, लोड अ न्यू वेब पेज. ओके, गेट मेथड आहे का, तर गेट मेथड मला वापरावी लागेल. सो ज्यावेळी ऑब्जेक्ट क्रिएट होतो ड्रायव्हर म्हणून, डॉट द्या आणि गेट द्या. फिनिश. आणि URL द्या की जो तुम्हाला लॉन्च करायचा आहे ते. ओके, ऑरेंज HRM लॉन्च करायचंय का, से फॉर एक्झाम्पल ऑरेंज HRM आपल्याकडे ऑलरेडी आहे ना, की बंद केलं. ओके, इकडे आहे. हा URL मी आधी घेतो, राईट.
सो लेट मी जस्ट कॉपी दिस URL. कॉपी करा, टाईप करू नका, टायपोज होतात. ओके, सजेशन आहे तुम्हाला. ओके, सो शक्यतो तुम्ही कॉपी आणि पेस्ट करा. ठीक आहे. आता सर्च एनी आयटम, आता आपण गुगल करणार होतो ना, गुगलचं टायटल दिलंय. माझ्या मते आपण गुगल बरोबर जाऊया का? ठीक आहे, कारण गुगल टायटल दिले तर आपण टायटल त्याच्याबरोबरच जाऊ. म्हणजे कारण मला परत आणि हे चेंज करावं लागेल की ऑरेंज HRM लॉन्च. तसं पण करू शकतो, ऑरेंज HRM लॉन्च म्हटलं तरी चालेल. आणि क्लास नेम तो चेंज करेल, ऑरेंज HRM लॉन्च ऍप्लिकेशन. सजेशन येतं की whether you want to file this, the rename this file .java. Yes, झालेला आहे, रेडी झालेला आहे. सर्च वगैरे नाही. आय वॉन्ट टू एंटर दी फाईल, द युजर नेम अँड द पासवर्ड, दॅट वी विल डू लेटर ऑन. ओके, एंटर पासवर्ड, एंटर युजर नेम वगैरे हे स्टेप्स आपण नंतर करूया. हा, युजर नेम आहे, देन एंटर पासवर्ड हे नंतर करू, स्टेप बाय स्टेप करू, एकदम पटकन नाही सांगत आहे तुम्हाला. अँड देन क्लिक ऑन लॉग इन बटन, क्लिक लॉग इन. राईट, आता क्लोज ब्राउझर करायचं आहे. तर क्लोज ब्राउझर करताना क्लोज ही मेथड आहे. ओके, सो लेट मी जस्ट गो अँड टाईप हिअर ड्रायव्हर डॉट क्लोज. ओके, देन सेव्ह दिस. काय काय करतं, फर्स्ट स्टेप, क्रोम ब्राउझरला लॉन्च करेल. त्याच्यासाठी 2 स्टेटमेंट्स दिलेले. वेब ड्रायव्हर मॅनेजर डॉट क्रोम ड्रायव्हर डॉट सेटअप. काय करतो तो, क्रोम ड्रायव्हरचा जो EXE आहे लागणारी क्रोम ड्रायव्हरला लॉन्च करायला, कुठलं व्हर्जन आहे तो ऑटोमॅटिकली आतल्या आत इंटरनली चेक करून तेच बरोबर सेटअप रन करतो आणि ह्या स्टेटमेंटनं क्रोम ब्राउझरला लॉन्च करतो. सेकंड स्टेप आहे, तुम्ही URL एंटर करत आहात. क्रोम ब्राउझरमध्ये ही URL एंटर होईल आणि काय होईल, क्लोज होईल. सेमीकोलन लक्षात ठेवा, इच अँड एव्हरी स्टेटमेंट शुड टर्मिनेट विथ सेमीकोलन. जावाचं माहिती आहे ना तुम्हाला, सिंटॅक्स तो सेम आहे. बट ठीक आहे, आता मला जरासं एक पॉज द्यायचा आहे. व्हॉट आय वॉन्ट टू डू इज आय वॉन्ट टू चेक, आय वॉन्ट टू गेट अ वेट और पॉज द्यायचा आहे. तर आता हा पॉज कसा द्यायचा, थ्रेड is a class, dot sleep is a method, and you have to mention say 2000 milliseconds, म्हणजे 2 seconds. राईट, सेव्ह केली. आता एरर देतोय तुम्हाला. एरर काय देतोय, एरर देतोय की बाबा ओके, थ्रेड डॉट स्लीपला एरर आहे, ऍड थ्रोज डिक्लेरेशन, मला ऍड करू देत इंटरप्टेड एक्सेप्शन. मग आता हे काय केलं ऍक्च्युअली, बेसिकली व्हॉट इज दिस, वाय वी हॅव ऍडेड दिस. ऑब्विसली आता समजा ना, फॉर एक्झाम्पल आता तुम्ही जॉगिंगला जात आहात. ओके, एक्झाम्पल घ्या ना रिअल टाइम. आणि जॉगिंगला जाता जाता समजा तुम्ही एका काय म्हणतात त्याला, एका फ्लो मध्ये आलेला आहात. ओके, अँड सडनली तुम्हाला कोणीतरी स्टॉप केलं, म्हणाले हे हाय उमेश, हाय मंदार, कॅन यू जस्ट स्टॉप. मंदार रागानं विचारणार, म्हणणार की का मला स्टॉप केलंस तू, कारण तो त्याच्या धुंदीत होता, त्याच्या फ्लो मध्ये होता आणि त्याला सडनली जाऊन कोणीतरी त्याला हिट केलं किंवा त्याला म्हणजे थांबवलं, की थांब म्हटलं त्याला इंटेन्शनली. रिझन दे ना, थांबवलंस तू, खरं रिझन दे मला, का थांबवलंस तू. मग रिझन असं आहे की इंटरप्टेड एक्सेप्शन आहे थ्रेड डॉट स्लीप. ओके, या फ्लो मध्ये. मग मंदारला कोणीतरी व्हॅलिड रिझन दिलं की सपोज, अरे नाही आज आपल्या कंपनीमध्ये मीटिंग आहे इम्पॉर्टंट म्हणून मी तुला थांबवलं, अदरवाईज थांबवलं नाही. मग मंदार शांत म्हणणार हो हो बरोबर आहे, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते बरोबर आहे, इट्स व्हॅलिड रिझन. म्हणजे रिझन मिळाल्यानंतर मंदार शांत झाले. तसंच आहे इथे की मी ह्या फ्लो तर माझा बरोबर आहे, स्क्रिप्ट काय म्हणते फ्लो बरोबर आहे, तुम्ही मला कशाला पॉज करताय, रिझन द्या ना, पॉज करण्याचं रिझन द्या. मग मी काय म्हटलं त्याला की नाही बाबा, हे एक इंटरप्टेड एक्सेप्शन आहे, मला जरासं पॉज पाहिजे. मग ठीक आहे. So this is why we have give that thread is a class, T is capital, sleep is a method, and 2000 milliseconds, 2 seconds. Done. हा झाला तुमचा पहिला प्रोग्राम किंवा स्क्रिप्ट तुमची Selenium वेब ड्रायव्हरची. लेट मी जस्ट रन इट. बघा मी रन कसं करतो. ओके, कुठेतरी तो एरर दाखवतोय, राईट. लेट मी जस्ट गो अँड चेक इट आउट. कुठे एरर आहे, प्रोजेक्टला एरर कन्फ्लिक्ट झालेला आहे. मे बी माझा
या प्रोजेक्टला बघा इथे एक्सपेरिमेंटल रेड कलरचं काहीतरी मार्किंग आलेलं आहे. ओके, तर बिकॉज ऑफ दॅट जार्स, आपण जे जार्स काही ऍड केलेले त्याच्यामध्ये कुठेतरी कन्फ्लिक्ट झालं असणार, कारण इथे तर रेड कलर दाखवत नाहीये. प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये. एरर ऑफ 2 आयटम्स आहेत. लेट्स एक्सपांड एट दिस अँड देन चेक इट आउट. Built this project is missing required library. कुठली तरी एक मिसिंग लायब्ररी दाखवत आहे ते. ओके, Selenium something. तर ते आपण रिमूव्ह केलेली. That's not a problem. It should not create a problem. ओके, ते कुठेतरी स्टोअर झाली असेल. ओके, GitHub this blah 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 blah. Let me just go to this. एकदा मी चेक करून घेतो, व्हेरीफाय करून घेतो की येस, हे बघा इथे रेड कलर दिसतोय ना. सो त्यामुळे आपण रेड कलर कुठे असेल त्याला जरासं रिमूव्ह करून घेऊया. मिसिंग. सो दिस इज व्हॉट वी शुड रिमूव्ह दिस. बघा कसं मी ट्रेस केलं. ओके, राईट, गेला ना एरर. बघा, ट्रेसिंग इम्पॉर्टंट आहे की कसं ट्रॅक करायचं त्याला. फाईन. So let me just run it out and then run say Java application run. No errors, nothing. Directly सुरू पण केलं त्यांनी. राईट. आणि महत्वाची गोष्ट इथे त्यांनी एरर थ्रो केलेला आहे. एक्सेप्शन. बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाल सर हा आणि काय आलं एरर, रन का नाही झाला. नको ना, रन नको व्हायला. मी म्हणतो रन नको व्हायला. असेच एरर येऊ देत आणि त्यातून मला शिकायला मिळेल. ओके, बघा, असेच मला एरर येऊ देत आणि त्यातूनच मला शिकायला मिळेल असं माझं म्हणणं आहे. आणि हे एक्झॅक्टली तितकंच खरं आहे. ओके, जे काही मी जार टाकलेली आहे वेब ड्रायव्हरची ती जार करप्टेड आहे. प्रूफ करून दाखवतो. लेट मी जस्ट गो टू दिस जार. ओके, बघा हा, मी कुठली टाकली होती 5.1. ठीक आहे, याला मी रिमूव्ह करतो. आय डोंट वॉन्ट दिस जार. मग तुम्ही म्हणाल सर मग कुठली टाकणार. टाकूया ना, दुसरी टाकूया, जरासं ओल्डर व्हर्जन टाकूया. ओके, एकदम मी लेटेस्ट घेतलो. एकदम हाय फंडो घ्यायला गेलो, खरं ती करप्टेड दिसली. त्यामुळे ठीक आहे. आता ही कसं मला समजलं वगैरे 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 गोष्टी आहेत. मला समजलं नाही ते कसं आहे की ज्यावेळी तुम्ही शिकत जाल ना त्यावेळी ते समजायला लागेल तुम्हाला. ओके, आणि एरर्स येऊ देत, तेच मला तुम्हाला दाखवायचं आहे की कसं, किती प्रॉब्लेम्स आणि कशा प्रकारचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात आणि त्याला तुम्ही रेक्टिफाय कसे करू शकता. आणि दॅट इज व्हॉट इट इज कॉल्ड एज अ लर्निंग प्रोसेस टीम. ठीक आहे, त्यालाच लर्निंग प्रोसेस असं म्हटलं जातं. सो एनिवेज, लेट मी जस्ट गो टू द वेब ड्रायव्हर मॅनेजर डाउनलोड अँड MVN रिपॉझिटरी मध्ये जायचं आहे. डोंट फॉरगेट. ओके, let me just go to this in the MVN repository. मी हे सिलेक्ट केलं होतं. राईट, लेट मी जस्ट गो लिटल बिट ऑफ नाव. ओके, ठीक आहे, जार आहे 5.0.2 घेतोय. लक्षात द्या, म्हणजे मला पण सांगा तुम्ही, म्हणजे आपण कुठली घेतो काय घेतो. कट आउट. ती पण ठेवतो मी आणि ही पण ठेवतोय. ओके, लेट्स डू इट. Let me just go and configure this. Add external jar. Little bit lower. Error गेलेली आहे. सेव्ह करूया and then again run it. बघा, काही चेंजेस कोड मध्ये केलेले नाहीत. फक्त मी काय करत आहे, ट्राय करत आहे की त्या परत इथे त्यांनी एक्सेप्शन थ्रो केलेलं आहे. नो सच अ क्लास फाउंड वगैरे वगैरे वगैरे. ओके, सो अगेन देर इज अ प्रॉब्लेम विथ दॅट द जार. आता किती जार्स आपल्याला चेक करावे लागतील. नाही, मी स्क्रिप्टला बिलकुल टच नाही करणार आहे. ओके, मी फक्त जार्स चेंज करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की बघा जार मध्ये कसा प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, अँड लेट्स गो टू दिस अगेन अनदर जार. आता एकदम 4.1 लाच वगैरे जाऊया. एकदम ओल्डर व्हर्जन घेऊया.
ओके, लेट मी जस्ट गो टू दिस वेब ड्रायव्हर. बघा, म्हणजे इतका प्रॉब्लेम आहे त्याला. 5 पॉईंट हे स्टेबलच नाही आहेत माझ्या मते. ओके, 0.1 पण आहे. लेट मी जस्ट गो विथ, काही जास्त फरक नाही पडत. ओके, सिलेनियम डाउनलोड मध्ये आहे. सो लेट मी जस्ट गो ऍड एक्सटर्नल जार्स, डाउनलोड, अप्लाय. नंतर मी ते माझ्या ह्याच्यामध्ये सिलेनियम सॉफ्टवेअर मध्ये टाकेन मी. अँड लेट मी जस्ट रन इट. आता मी ओल्डर व्हर्जन घेतलेलं आहे. स्टिल आता एक्सेप्शन का थ्रो करताय. ओके, लेट मी जस्ट रिमूव दिस वेब ड्रायव्हर मॅनेजर, राईट, ड्रायव्हर डॉट क्रोम ड्रायव्हर. फॅन्टॅस्टिक. लेट्स ट्राय टू रन. येऊ देत, एरर्स येऊ देत. एरर्स आल्याशिवाय आपल्याला कळणार नाहीये की काय प्रॉब्लेम होतोय. सो दॅट इज एन ऑरेंज HRM लॉन्च वगैरे, ड्रायव्हर डॉट गेट, करेक्ट. सो वेब ड्रायव्हर ऑफ मॅनेजर, ठीक आहे. क्रोम ड्रायव्हर राहू देत. तर जरासं फायरफॉक्स ड्रायव्हर बरोबर मी जातो. हा, लेट मी जस्ट गो विथ द फायरफॉक्स ड्रायव्हर डॉट फायरफॉक्स ड्रायव्हर डॉट सेटअप, आणि इथे क्रोमच्या जागी मला फायरफॉक्स ड्रायव्हर म्हणजे F कॅपिटल आहे. ओके, आणि याला इम्पोर्ट करावं लागेल आपल्याला. लेट मी जस्ट सेव्ह दिस राईट अँड देन रन इट अगेन. जरी एरर आला तर मात्र प्रॉब्लेम ह्या जार मध्येच आहे. ओके, अगेन चला परत आणि बघा, वरती इम्पोर्ट डॉट क्रोम ड्रायव्हर आहे ना, क्रोम ड्रायव्हर आहे, फायरफॉक्स ड्रायव्हर आहे ना. पण खाली फायर. घेतलं ना, ओके फायरफॉक्स ओके. आहे. फायरफॉक्स ड्रायव्हर पण आहे, वेब ड्रायव्हर मॅनेजर पण आहे. हा प्रॉब्लेम जो आहे तो ऍक्च्युली माझ्या जार मध्ये आहे. परत आता जार मला चेंज करावी लागेल. बघा, मला आता स्टेबल व्हर्जन घ्यायला लागेल. कुठले? 4.3 घ्यायला होतं. सो 4.2 तर आहेच आहे. इट शुड वर्क राईट. आय थिंक 5.0.1 बरोबर जाऊया आपण. 5.1.0. ओके, वेब ड्रायव्हर मॅनेजर याच्यात 2 कन्फ्लिक्ट होत होते बघा, त्यामुळे माइट बी रन नाही होत आहे. सो युजर HP डाउनलोड 4.3 आधीचं पण होतं 5.1.0. सो लेट मी जस्ट डिलीट इट आउट. हा, एक सेकंड लक्षात घ्या. आता 5.0.2 ला ठेवूया आपण. जस्ट रिमूव्ह इट, जर बघू तरी शुड वर्क राईट. स्क्रिप्ट बरोबर आहे आपली, लक्षात घ्या. ठीक आहे, मला ऍड करावं लागेल. अजून कुठे दिसतो का बघा. हा, वेब ड्रायव्हर मॅनेजर नाही, एकच आहे. ठीक आहे, म्हणजे 5.0.2 आपला बरोबर नव्हता असं दिसतंय एकंदरीत. तो लेट्स ऍड एक्सटर्नल जार्स 5.0.1 घेऊ आता. अप्लाय अँड क्लोज. ओके, लेट्स ट्राय टू रन दिस. बघा आता स्टिल ओके. परत ठीक आहे, म्हणजे 5च्या ह्याच्यात नकोच जायला मी म्हणतो. लेट मी जस्ट रिमूव्ह. परत आता
4 पॉइंट समथिंग टाकलं होतं ना, 4.4.3. लेट्स ट्राय दॅट. मगाशी 2 होते त्यामुळे तो रन होत नव्हता, आता एकच आहे. Hope that everything is clear now. Let me just try to run it. Still not. आता इथे प्रॉब्लेम काय आहे ते